श्री गणेशाय नमः. आता यावरी एकादशी कथा आहे दोन्ही रसी. येथ पार्था विश्वरूपेसी होईल भेटी. जेथ शांताची आघरा अद्भुत आला आहे पाहुणेरा. आणि येरा ही रसापती करा चाहला मानू. अहो बंधुवराचे मिळणी जैसी वराडी आलाई लुगडी लेणी. तैसे देशच्या सुखासनी मिरविले रस. परी शांतात भूत बरवे जे डोळियाच्या अंजुळी घ्यावे. जैसे हरिहर प्रेम भावे आले खेवा. ना तरी हौसेच्या दिवशी भेटली बिंबे दोन्ही जैसी. देवी एकवळा रसी केला येथ. मिनले गंगे यमुनेचे ओघ तैसे रसा जाहले प्रयाग. म्हणून सुस्नात होत जग अवघे येथ. माझी गीता सरस्वती गुप्त आणि दोन्ही रस ते ओघ मूर्त. या लागी त्रिवेणी हे उचित फावली बाप्पा. येथ श्रवणाचे निद्वारे तीर्थी रिगता सोपारे. ज्ञानदेव म्हणे दातारे माझे केले. तिरे संस्कृतीचे गहने तोडोनी मराठी या शब्द सोपाडे. रचली धर्मनिदाने श्रीनिवृत्ती देवी. म्हणून भलतेनी येथ सद्भावे नहावे. प्रयाग माधव विश्वरूप पहावे. हे तुलेने संसारसे द्यावे तिळोतक. हे असो ऐसे सावयव येथ सासिन्नले आथी रसभाव. तेथ श्रवण सुखाची रान्यव जोडली जगा. जेथ शांतात भूत रोकडे आणि येरा रसा पडप जोडे. हे अल्पची परी उघडे कैवल्य येथ. तो हा 11वा अध्यायो जो देवाचा आपण पे विसविता ठावो. परी अर्जुन सदैवाचा राहो जे येथही पातला. येथ अर्जुनाची काय म्हणो पातला. आजी आवडतया ही सुकाळू जाहला. जे गीतार्थो हा आला मराठी. याची लागी माझे विनविले ऐकिजे. तरी अवधान दिजे सज्जनी तुम्ही. देवीची तुम्हा संताचे सवे ऐसे सलगी कीर करून लभे. परी मानावे जे तुम्ही लोभे आपल्या मज. अहो पुसा आपणची पडविजे मग पडे तरी माथा तुकिजे. का करविले ने चोजे नरिजे बाळका माये. देवी मी जे बोले ते प्रभू तुमचे शिकविले. म्हणून अवधारी जो आपले आपण देवा. हे सारस्वताचे गोड तुम्हीच लाविले जी झाड. तरी आता अवधान मृते वाढ सिपोनी किजे. मग हे रसभाव फुली फुलेल नानार्थ फळ भारे फळा येईल. तुमचे निधर्मे होईल सुरवाडू जगा. या बोला संत रिजले म्हणती तो श्लोका भले केले. आता सांगे जे बोलिले अर्जुने तेथ. तव निवृत्तीदास म्हणे जी कृष्ण अर्जुनाचे बोलणे. मी प्राकृत काय सांगू जाणे परी सांगावा तुम्ही. अहो रानाची या पाले खाईरा नेवाने करविले लंकेश्वरा. एकला अर्जुन परी औक्षहिनी 11 न जिनेची काही. म्हणून समर्थ जे करी ते न हो नये चराचरी. तुम्ही संततया परी बोलावा माते. आता बोलीज तसे ऐका हा गीता भावनिका. जो श्री वैकुंठ नायका मुखोनी निघाला. बाप ग्रंथ गीता जो वेदी प्रतिपाद्य देवता. तो श्रीकृष्ण वक्ता जे ग्रंथी. तेथीचे गौरव कैसे वानावे. जे श्री शंभूचे मती नागवे. ते आता नमस्कारे जे जीवे भावे हेची भले. मग ऐका तो किरटी घालोनी विश्वरूप दिठी. पाहिली कैसी गोटी करिता जाहला. हे सर्व ही सर्वेश्वरू ऐसा प्रतिती गत जो प्रतिकारू. तो बाहेरी होवा गोचरू लोचनासी. हे जीवा तुली चाड परी देवासी सांगता साकड. काजे विश्वरूप गोड कैसनी पुसावे. मनी मागा कवनी कही जे पडिये तेने पुसिलो नाही. हे सहसा कैसे काही सांगा म्हणू. मी जरी सलगीचा चांगू तरी काय ऐसी हुन्य तरंगू. परी तेही हा प्रसंगू बिहली पुसो. माझी आवडे तैसी सेवा जाहली. तरी काय होईल गरुडाचे आहे तुली. परी तोही हे बोली किरीचिना. मी काय सनकादिका हुनी जवळा. परी तयाची नागवीचा हा चाळा. मी आवडेन काय प्रेमाळा गोकुळीच्या ऐसा. तया तेही लेकुरपणे जकविले. एकाचे गर्भवास ही साहिले. परी विश्वरूप हे राहिले न दावीच कवना.
हा ठायवरी गुज, याचे अंतरीचे हे निज, केवी उराउरी मज पुसोये पा. आणि न पुसेची जरी म्हणे, तरी विश्वरूप देखील याविने, सुख नोहेची परिजिने तेही विपाये. म्हणून आता पुसो अळू माळसे, मग करू देवा आवडे तैसे. येणे प्रवर्तला साध्वसे पार्थो बोलो, परी तेचे ऐसे निभावे, जे एकादो उत्तरासवे. दावी विश्वरूप आगवे झाडा देऊनी, अहो वासरू देखील याची साठी. धेनू खडबडूनी मोहे उठी, मग स्तन मुखाची भेटी काय पान्ना धरे. पहा पात या पांडवाचे निनावे, जो कृष्ण रानही प्रतिपाळू धावे. तया ते अर्जुन जो पुसावे तव साहिल काही. तो सहजेची स्नेहाची अवतरण, आणि येरू स्नेहा घातले आहे माझवन. ऐसिये मिळवणी वेगळेपण उरोहीची बहु, म्हणून अर्जुनाची या बोला सरिसा. देव विश्वरूप होईल आपेसा, तोची पाहिला प्रसंग ऐसा एकीजे तरी. अर्जुन वाच, मदनुग्रहाय परमं गुह्यामध्यात्मसंनितं, यत्त्वयोक्तं वचस्तेन मोहोऽयं विगतो मम. मग पार्थो देवा ते म्हणे, जी तुम्ही मज कारणे, वाच्य केले जे न बोलणे कृपानिधी. जे महाभूते ब्रह्मी आटती, जीव महादातीचे ठाय फिटती. ते जे देव होणे ठाकती, ते विसनवे शेषीचे. होते हृदयाचे परिवरी, रोविले कृपणाचे परी. शब्द ब्रह्मासी ही चोरी जयाची केली, ते तुम्ही आजी आपुले. मज पुढाही फोडिले, तया अध्यात्मा वाहिले ऐश्वर्य हरे. ते वस्तू मज स्वामी, एकी हिळा दिली तुम्ही. हे बोलो तरी आम्ही तुझ पावनी कैची. परी साचची महामोहाची पुरी, बुडाली या देखुनी सी सवरी. तुवा आपण पे घालून श्रीहरी मग काढिले माते. एक तू वाचुनी काही, विश्वी दुजी याची भाषणाई. की आमुचे कर्म पाही जे आम्हा अति म्हणू. मी जगी एक अर्जुनू, ऐसा देही वाहे अभिमानू. आणि कौरवा ते या सोजुनू आपुले म्हणे. याही वरी याते मी मारीन, म्हणे तेने पापे किरगेन. ऐसे देखत होतो दुस्वप्न, तोचे विला प्रभू. देवा गंधर्व नगरीची वस्ती, सोडोनी निघालो लक्ष्मीपती. होतो उदकाची आरती रोहिणी पीत, जी किरडू तरी कापडाचे. परी लहरी येतो होती या साचे, ऐसे वाया मरता जीवाचे. श्रेय तुवा घेतले आपुले प्रतिबिंब नेनता, सिंह कुवा घालील देखुनी आता. ऐसा धरिजे ते अनंता राखिले माते. एरवी माझ्या तरी येतुले वरी, येत निश्चय होता उधारी. जे आताचे सातही सागरी एकत्र मिळजे, हे जगची अवघे बुडावे. वरी आकाशही तुटोनी पडावे, परी झुंजनेन घडावे गोत्रांशी मज. ऐसी अहंकाराची वाडी, मिया ग्रह जळी दिदली होती बुडी. सांगची तू जवळाय वरी काढी कौनो माते. नाथिले आपण पाय कमानिले, आणि नवतया नाम गोत्र ठेविले. थोर पिसे होते लागले परी राखिले तुम्ही. मागा जळत काढिले जो हरी, ते देहासीच भय अवदारी. आता हे जोर वाह दुसरी चैतन्या सकट. दुराग्रहे हिरण्याक्षे, माझी बुद्धी वसुंधरा सुदली काके. मग मोहार नव गवाक्षे रिगोनी ठेला, तेथ तुझे निगोसावीपणे. एक वेळ बुद्धीची आठाया येणे, हे दुसरे वराह होणे पडिले तुझ. ऐसे अपार तुझे केले, एकी वाचा कायमी बोले. परी पाचही पाल्लव मोकळिले मज प्रीती, ते काही न वचेची वाया. भले यश पावले देवराया, हे साध्यात माया निरसिली माझी. आजी आनंद सरोवराची कमळे, तैसे हे तुझे डोळे. आपुलिया प्रसादाची रावळे जया लागी करीती. हा हो तयाचे आणि मोहाची भेटी, हे कायसी पाबळी गोठी. केविती मृगजळाची वृष्टी वडवा नळेसी. आणि मी तव दातारा, हे कृपाचे रिगोनी गाभारा. घेत आहे चारा ब्रह्मरसाचा, तेने माझ्या जी मोह जाये. येथ विस्मोकाई आहे,
तरी उद्धारी लोकी तुझे पाये शिवतले आहाती. भवाप्ययो हि भूतानां श्रुतो विस्तरोषो मया त्वत्तकमलपत्राक्ष महात्म्यमपि चाव्ययम्. पै कमळायत डोळसा सूर्यकोटी तेजसा मिया तुझपासुनी महेशा परिसले आजी. ये भूते जया परी होती अथवा लया हन जोडणी जाती. ते मज पुढा प्रकृती विवंचली देवे आणि प्रकृती किर उगाना दिदला. वरी पुरुषाचाही ठाव दाविला जयाचा महिमा पांघरुणी जाहला घडोता वेदू. जी शब्दराशी ज्वाडे जिये का धर्मा ऐसिया रत्ना ते विये. ते अर्थीचे प्रभेचे पाये ओळगे म्हणोनी ऐसे अगाध महात्म्य. जे सकळ मार्गे कगम्य जे स्वप्तात्म भवरम्य ते यया परी दाविले. जैसा केरू फिटले आभाळी दिटी रेगे सूर्यमंडळी. का हाते करुणी बाबुळी जळ देखिजे ना तरी उकलतया सापाचे वेडे. जैसी चंदना केव देणे घडे अथवा विवसी पळे मग चढे निधनाता. तैसी प्रकृती हे आड होती ते देवाची सारोनी पुरवती. मग परतत्व माझी मती शेजार केले म्हणून ये विषयीचा मज देवा. भरवसा किर जाहला जीवा परी आणि कै कहिवा उपनला असे. तो भिडा जरी म्हणो राहो तरी याना कौना पुसो जाओ. काय तुझ वाचून ठावो जाणता हो आम्ही. जळचरू जळाचा बारू धरी बाळक स्तनपाणी उपरोधू करी. तरी तया जिनया श्रीहरी आन उपाय असे म्हणून भीड साकडी न धरवे. जीवा आवडे तेही तुझ पुढा बोलावे तव राहो म्हणितले देवे चाड सांगे. एवमे तदथाथ्यत्व मात्मानं परमेश्वर दृष्टमिच्छामि ते रूप महेश्वरं पुरुषोत्तम. मग बोलिला तो किरटी म्हणे तुम्ही केली जे गोटी. या प्रतितेची दिठी निवाली माझी आता जयाचे निसंकल्पे. हे लोक परंपरा होय हरपे जया ठाय ते आपण पे. मी ऐसे म्हणसी ते मुद्दल रूप तुझे जेथोनिये द्विबीजे हन चतुर्भुजे. सुरकार्याचे निव्याजे घेवी घेवी ऐसी. पै जळ शनयाची अवगनिया कामस्य कुर्मयया मिरवनिया. खेळू सरलिया तो गुनिया साठविसी जेथ. उपनिषदे जे गाती योगिये हृदय गिरोणी पाहाती. जया ते सनकादिका हाती पोटाळूनिया. ऐसे अगाध जे तुझे विश्वरूपकानी ऐकिजे. ते देखावया चित्त माझे उताविळ देवा. देवे फेडूनिया साकड लोभे पुसली जरी चाड. तरी हेची एकी वाड आता जी मज. तुझे विश्वरूपा आगवे माझे दिठीसी गोचर होआवे. ऐसी थोरा सजीवे बांधुनी आहे. मन्यसे यदि तच्छक्यं मया दृष्टुमिति प्रभो. योगेश्वर ततो मे त्वं दर्शयात्मानमव्ययम्. परी आणि कै कैथ सांगी तुझ विश्वरूपा ते देखावया लागी. पै योग्यता माझ्या अंगी असे की नाही. हे आपले आपण मी नेने ते काने नसी जरी देव म्हणे. तरी स्वर्गू काय जाणे निदान रोगाचे. आणि जी अतिचे निपडी भरे आरतू आपली ठाकी पै विसरे. जैसा तान्हेला म्हणे न पुरे समुद्र मज. ऐसा साचाडपणाची भुली न संभाळावे समस्या आपुली. या लागी योग्यता जेवी माऊली बालकाची जाणे. तया परी श्री जनार्दना विचारी जो माझी संभावना. मग विश्वरूप दर्शना उपक्रम किजे. तरी ऐसी ते कृपा करा एरवी नव्हे हे म्हणा उधारा. वाया पंचमाला पे बधिरा सुख केवते देणे. एरवी एकले बापियाच्या तृष्णे मेघ जगा पुरते काय न वर्षे. परी जहाली ही वृष्टी उपेखे जरी खिडकी होय. चकोरा चंद्रामूर्त फावले एरा न वाहुनी काय वारिले. परी डोळ्याविन पाहिले वाया जाय. मनोनी विश्वरूपत सहसा दाविसी की रहा भरवसा. काजे कडाडा आणि गहिंसा मज नित्य न वातुकी. तुझे अवधारे जाणो स्वतंत्र देता न मनसे पात्रा पात्र.
पै कैवल्य ऐसे पवित्र ते वैरियाही दिदले. मोक्षू दुराराध्यो की रहोय परी तोही अराती तुझ पाय. मनोनी धाडसी जेथ जाय पायकू जैसा. तुवा सनकादिकाचे निमाने स्वायुज्य सौरुस दिदला पुतने. जे विषयाचे निस्तन पाने मारू आली. अगा राजसूय यागाची सभासदी खेळता त्रिभुवनाची मांदी. कैसा शतधा दुर्वाच्य शब्दी निस्तेजिलासी. ऐसी अपराधा शिशुपाळा आपण पेठाओ दिदला गोपाळा. आणि उत्तान चरणाची आबाळा काय ध्रुवपदी चाड. तो वना आला याची लागी जे बैसावे पितयाची उत्संगी. की तो चंद्र सूर्यादिकापासून जगी श्लोगू केला. ऐसा वनवासिया सकळा देता एकची तू धसाळा. पुत्रा आवळिता जमिळा आपण पेदेसी. जेने उरी हानितलासी पांपरा तयाचा चरण वाहसी दातारा. अजूनी वैर्याची फलेवरा विसंबसिना. ऐसा अपकारिया तुझा उपकारू तू आपत्र ही परी उदारू. हे दान मनोनी दारवटे करू जाहलासी बळीचा. तू ते आराधिना आयके होती पुसा बोलावीत कौतुके. तुये वैकुंठी तुवा गणिते सुरवाडू केला. ऐसे पाहुणी वाया निमिषे आपण पे देऊ लागसी वनिवसे. तो तू काना नारसे मज लागी करिसी. आगा दुभतयाची पवाडे जे जगाचे फेडी साकडे. तिये कामधेनूचे पाडे काय भुकेले ठाती. मनोनी मिया जे जे विनविले काही ते देवन दाखविती हे कीर नाही. परी देखावया लागी देई पात्रता मज. तुझे विश्वरूप आकळे ऐसे जरी जानसी माझे डोळे. तरी आतीचे डोहळे पुरवी देवा. ऐसा ठाये ठावो विनवी जव करू सरला सुभद्रापती. तव तया षडगुण चक्रवर्ती सहावेचिना. तो कृपा पियुष सजळू आणि येरू जवळा आला वर्षा काळू. नाना श्रीकृष्ण कोकिळू अर्जुन वसतू. ना तरी चंद्रबिंब वाटोळे देखोनी क्षीरसागर उचंबळे. तैसा दुनेही वरी प्रेम बळे उल्हासितू जाहला. मग तिये प्रसन्नतेचे नि आटोपे गाजुनी म्हणितले स्वकृपे. पार्था देख देख मुपे स्वरूपे माझी. एक विश्वरूप देखावे ऐसा मनोरथू केला पांडवे. के विश्वरूपमय आगवे करुणी घातले. बाप उदार देव अपरिमितू याचक स्वेच्छा सदोदितू. असे शस्त्रवरी देतू सर्वस्व आपुले. आहो शेषाचे ही डोळे चोरिले वेद जया लागी झकविले. लक्ष्मी ही राहाविले जिव्हारजे. ते आता प्रकटोनी अनेक कथा करीत विश्वरूप दर्शनाचा धांता. बाप भाग्य अगाधा पार्थाचिया जो जागता स्वप्नावस्थे जाय. तो जेवी स्वप्नाचे आगवे होय तेवी अनंत ब्रह्मकटा हो आहे आपणची जाहला. ते सहसा मुद्रा सोडली आणि स्थूळ दृष्टीची जवनिका फेटिली. किंबहुना अवघडली योगवृद्धी परी हा हे देखत की नाही. ऐसी सेची न करी काही एकसरा म्हणतसी पाही स्नेहातुरू. श्री भगवान वाच पश्चिमे पार्थरूपाणि शतशोथ सहस्रशः. नानाविधानि दिव्यानि नानावर्णाकृतीनि च. अर्जुना तुवा एकदा वा म्हणितले आणि तोची दाऊ तरी काय दाविले. आता देखे आगवे भरिले माझ्याची रूपी. एके कृशे एके स्थूळे एके रस्वे एके विशाळे. पृथुत्तरे सरळे अप्राप्येके एके अनावरे प्रांजळे. सव्यापारे एके निश्चळे उदासीने स्नेहाळे त्रिवेके. एके घृणिते सावधे असलगे एके आगाधे. एके उदारे अतिबुद्धे क्रुद्धे एके. एके शांती सन्मधे स्तब्ध एके सानंदे. गर्जती निशब्दे सौम्य एके. एके साभिलाषे विरक्ते उन्निदित्रे एके निद्रिते. परितुष्टे एके आर्ते प्रसन्ने एक. एके अशस्त्रे सशस्त्रे एके रौद्रे अतिमित्रे. भयानके एके विचित्रे लायस्ती एके. एके जन लीला विलासे एके पालनशिले लालसे.
एके संवारके सवेशे साक्षीभूते एके एवं नानाविधे परिभवसे आणि दिव्य तेज प्रकाशे एविची एक एका ऐसे वर्णुही नवे एके तातले 15.5 तैसी कपिलवने अपारे एके सर्वांगी जैसे सिंदुरे डवरले नभ एके सवियाची चुळकी जैसे ब्रह्मकटाह खचिले मानिकी एके अरुणोदयासारखे कुकुमावर्णे एके शुद्ध स्फटिक सोज्वळे एके इंद्रिय निळ सुनिळे एके अंजनवने सकाळे रक्तवने एके लशत कांचन समपिवळी एके नवजलद श्यामळी एके चापिंगौरी केवळी हरिते एके तप्त ताम्र तांबडी एके श्वेतचंद्र चोकडी ऐसे नानावने रूपडी देखै माझी हे जैसे का नानवर्ण तैसे आकृती ही अनारिसे पण लाजा कर्दप निघाला शरण तैसे सुंदरे एके अति लावण्य साकारे एके स्निंद वपो मनोहरे शृंगार शियेचे भंडारे उघडिली जैसे एके पिनावयव मासाळे एके शुद्ध अति विक्राळे एके दीर्घकंठी विताळे विकटे एके एवं नाना विधाकृती या पाहता पारू नाही सुभद्रापती येयाच्या एकी अंगप्रांती देखे पाजग पश्चादित्यान वसून रुद्रा नशिनो मरुतस्तथा बहुन्यदृष्टपूर्वानी पश्चाशार्यानी भारत जेथ उन्मिलन होता हे दिठी तेथ परसती आदित्याची सृष्टी पुढती निमिले निमिठी देत आहाती वदनीची आवाफ सवे होत ज्वाळामया गवे जेथ पावकादिक पावे समूह वसूचा आणि भ्रुलता ते शेवट कोपे मिळो पाहती एकवट तेथ रुद्रगणाचे संगाट अवतरत देखे पै सौम्यतेचा ओलावा मितीने जे अश्विनोद्देवा श्रोतो होती पांडवा अनेक वायू या परी एकेकाचे निळे जन्मती सुरसिद्धाची कुळे ऐसी अपारे आणि विशाळे रूपये पाही जया ते सांगवया वेद बोबडे पहावया काळाचे ही आयुष्य थोकडे धाता याही परी न सापडे ठाव जयाचा जया ते वेदत्रयी कथी नायके तिये ये प्रत्यक्ष देख नके भोगी ऐश्वर्याची कौतिके महासिद्धी इहैकस्तं जगत्कृत्स्नं पश्चाद्य सचराचरं मम देहे गुडाकेश यच्छान्यदृष्टमिच्छसि या मूर्तीची आकिरटी रोममुळी देखे पासृष्टी सुरतळू तळवटी तृष्णांकुर जैसे चढवा ताचेनी प्रकाशे उडत परमानो देसती जैसे भ्रमत ब्रह्मकटाह तैसे अवयव संधी येथ एकेकाची या प्रदेशी विश्वदेख विस्तारेशी आणि विश्वाही पौरते मानसी जरी देखावे व्रते तरी ये ही विषयाचे काही येथ सर्वथा साकडे नाही सुखे आवडते माझी आदेही देखसी तू ऐसे विश्वमूर्ती तेने बोलिले कारुण्यपणे तव देखत आहे की नाही न म्हणे निवांतुची रू येथ का पाहा उगला म्हणून श्रीकृष्णे जव पाहिला तव आतीची लेणे लेईला तैसेची आहे नचू माम शक्यसे दृष्ट मने नैव स्वच सृषा दिव्यम ददामि ते चक्षु पश्य मे योगमैश्वरम मग म्हणे उत्कंठ ओहट न पडे अजूनी सुखाची सोय न सापडे परी दाविले ते पुढे नाकळीची या हे बोलोनी देव हसिले हासोनी देखनिया ते म्हणितले आम्ही विश्वरूप तरी दावले परिने ते कसीच तू यया बोलाये रविचक्षणे म्हणितले हाजी कौनासी ते उणे तुम्ही बका करवी चांदणे चिरवू पहामा हा हो उठवनिया आरिसा आंधळिया दाऊ बैसा बैऱ्या पुढे ऋषिकेशा गानिव करा मकरंद कणाचा चारा जानता घालून दुर्धरा वाया धाडा शारंगधरा कोपा कौना जे अतिंद्रिय म्हणून व्यवस्थिले केवळ ज्ञानदृष्टीची आभागा फिटले ते तुम्ही चर्म चक्षु पुढे सुदले मी कैसे देखे परी हे तुमचे उणे न बोलावे मीची साहे तुची बरवे
येथ आती म्हणितले देवे मानू बाप्पा. साच विश्वरूप जरी आम्ही दावावे, तरी आधी देखावया सामर्थ्य की द्यावे. परी बोलत बोलत प्रेम भावे धसाळ गेलो. काय जाहले न वाता भुई पेरिजे, तरी तो वेलुविलया जाईजे. तरी आता माझे निज रूप देखिजे, त्रिदेष्टी देव तुझ. मग तिया दृष्टी पांडवा, आमुचा ऐश्वर्य भोग आगवा. देखो निया अनुभवा मजिवडा करी, ऐसे तेने वेदांत वेडे. सकळ लोकाध्ये बोलिलो आराध्ये जगाचेनी. संजय वाच एव मुक्तात तो राजन, महायोगेश्वरो हरिहि दर्शयामास पार्थाय परमं रूपमैश्वरम्. पै कौरव कुल चक्रवर्ती, मज हाची विस्मय पुडत पुडती. जे श्री होनी त्रिजगती सदैव असे कौनी. ना तरी खुनेची वानावया लागी, श्रुती वाचूनी दावा पाजगी. ना सेवक पण तरी अंगी शेषाची आथी, हा हो जयाचे निसोसे. शिनत आठई पहार योगी जैसे, अनुसरले गरुडा ऐसे कवन आहे. परी ते आगवेची एकीकडे ठेले, सापे कृष्णासुक एकंदरे जाहले. जे दिवुनी जन्मले पांडव हे, परी पाचही आतु अर्जुना. श्रीकृष्ण सवियाची जाहला दीना, कामुक का जैसा अंगना आपे ताकिजे. पडविले पाखिरू ऐसे न बोले, या परी क्रीडा मुग हे तैसा न चले. कैसे देव येथे सुरवाडले जे जाणू नये. आजी परब्रह्मा हे सगळे, भोगावया सदैव याचे चिटोळे. कैसे याचे हनलळे पाळीत असे, हा कोपे की निवांतू साहे. हा रुसे तरी बुजावीत जाये, नवल पिसे लागले आहे पार्थाचे देवा. एरवी विषय जाणूनी जन्मले, जे सुखाधिक दादुले. ते विषयाचे वनिता झाले भाटयाचे, हा योगियाचे समाधी धन. की होऊन ठेले पार्थाधीन, या लागी विस्मय माझे मन करीतसे राया. तेवीची संजय म्हणे कायसा, विस्मय येथे कौरवेशा. श्रीकृष्णे स्वीकारिजे ऐसा भाग्योदय होय. म्हणून तो देवाचा रावो, म्हणे पार्था ते तुझ दृष्टी देवो. जया विश्वरूपाचा ठावो देखसी तू, ऐसी श्रीमुखोनी अक्षरे. निगती ना जवळे कसरे, तव अविद्येचे अंधारे जीवोची लागे. ती अक्षरे नव्हती देखा, ब्रह्मसाम्राज्य दीपिका. अर्जुना लागी चित्काळिका उजळलिया श्रीकृष्णे. मग दिव्य चक्षु प्रकाशू प्रगटला, तया ज्ञानदृष्टी फाटा फुटला. येयावरी दाविता जाहला ऐश्वर्य आपले. हे अवतार जे सकळ, ते जे समुद्रीचे काकल्लोळ. विश्व हे मृगजळ जया रश्मीस्तव दिसे, जे अनादि भूमिके निटे. चराचर हे चित्र उमटे, आपण वे श्रीकृष्ण वैकुंठे दाविले तया. मागा बाळपणी येणे श्रीपती, जे एक वेळ खादली होती माती. ते कोपोनिया हाती यशोदा धरिला, मग भेने भेने जैसे. मुखी झाडा द्यावचे निमसे, 14 ही भुवने सावकाशे दाविले ते. ना तरी मधुवनी दुर्वासी केले, जैसे कपोल शंके शिवतले. आणि वेदाचे ही मती ठेले ते लागला बोलो, तैसा अनुग्रहो पैराया. श्रीहरी केला धनंजया, आता कौनकडे ही माया. ऐसी भाषणे निजेतो, एक सरे ऐश्वर ते जे पाहिले. तया चमत्काराचे एक कारण जाहले, चित्त समाजी बुडोनी ठेले विस्मयचिया. जैसा अब्राह्य पूर्ण दकी, पवे मार्कंडेय एकाकी. तैसा विश्वरूपी कौतुकी पार्थुलोळे. मने एवढे गगन येथ होते, ते कौने नेले पाखे उते. ती चराचरे महाभूते काय जाहली, दिशाचे ठावही हरपले. अध्वर्ध्व काय नेनो जाहले, चेलिया स्वप्न तैसे केले लोकाकार. नाना सूर्य तेज प्रतापे, सचंद्र तारांगण जैसे लोपे. तैसी गिळले विश्वरूपे प्रपंच रचना. तेव्हा मानसी मन पण न स्फुरे, बुद्धी आपण पेन सावरे. इंद्रियाचे रश्मी माघारे हृदयावळी भरले. तेथ ताटस्त्या ताटस्थ्य पडिले, टकासी टक लागले.
जैसे मोहनाश्र घातले विचार जाता, तैसा विष्णू तू पाहे कोडे, तो पुढा होते चतुर्भुज रूपडे, तेची नाना रूप चौकडे मोडून ठेले, जैसे वर्षा काळीचे मोगोडे, का महाप्रलयीचे तेज वाडे, तैसे आपण विन कौनिकडे नेदची उरो, प्रथम स्वरूप समाधान, पावनी ठेला अर्जुन, सेवीची उघडी लोचन तव विश्वरूप देखे, या ही दोही डोळा, पाहावे विश्वरूपा सकळा, तो श्रीकृष्ण सोहळा पुरविला ऐसा, अनेक वक्त्र नयन, मनेकाद्भुत दर्शनम, अनेक दिव्याभरणम, दिव्यानेकोद्यतात्युदम, मग तेथ सैन्य देखे वदने, जैसी रमनायकाची राजभुवने, नाना प्रगटली निधाने लावण्य श्रियेची, की आनंदाची वने सासिन्नली, जैसी सौंदर्या राणी व जोडली, तैसी मनोहरे देखिली हरीची वक्त्रे, तया ही माझी एकेके, सवियाची भयानके, काळ रात्रीची कटके उठावली जैसी, की मृत्यूसीची मुखे जाहली, हो का जे भयाची दुर्गे पण्यासिली, की महाकुंडे उघडी प्रयानळाची, तैसी अद्भुते भयासुरे, तेथ वंदने देखिली विरे, आणिके असाधारणे साकळकारे सौम्य बहुते, पै ज्ञानदृष्टीचे निअवलोके, परिवंदनाचा शेवटून टके, मग लोचन ते कौतिके लागला पाहो, तव नारायणे कमळवने, विकासिली तैसे अर्जुने, नेत्र देखिले परलिगणे आदित्याची, तेथेची कृष्ण मेघाची आदाटी, माझी कल्पात विजूची आस्फुटी, तैसिया वन्नी पिंगळा दिठी भुवंगातळी, हे एक आश्चर्य पाहता, ती एकची रूपी पंडुसुता, दर्शनाची अनेकता प्रतिफळाली, मग म्हणे चरण ते कौनीकडे, किवते मुकुटके दौडिले, ऐसी वाढती आहे कोडे चाड देखावयाची, तेथ भाग्यानिधी पार्था, का विफलत्व होईल मनोरथा, काय पियाक पाणीची आभाता वायकांडी आहाती, ना तरी चतुरा रानाचे वाचे, काय आहाती लटकिया अक्षराचे साचे, मनोनी साध्यत्पन अपाराचे देखिले तेने, जयाची सोय वेदाना कळे, तयाचे सकळा अवयव एकेची वेळे, अर्जुनाचे दोन्ही डोळे भोगिते जाहले, चरणोनी मुकुटवरी, देखत विश्वरूपाची थोरी, जे नाना रत्न अलंकारी मिरवत असे, परब्रह्मा आपुलेनी अंगे, ल्यावया आपणची जाहला अनेगे, ते लेणे मी सांगे काहीसया सारिखे, जिये प्रभेचिये झळाळा, उजाळू चंद्रादित्य मंडळा, ते महातेजाचा जिव्हाळा जेणे विश्व प्रगटे, तो दिव्य तेज शृंगारू, कोणाचे मतीसी होय गोचरू, देव आपण पेचिले लैसे विरू देखत असे, मग तेथेची ज्ञानाची आडोळा, पाहात कर पल्लवा जव सरळा, तव तोडीत कल्पांतीची या ज्वाळा, तैसे शस्त्र झळकत देखे, आपण आग आपण अलंकार, आपण हात आपण हतियार, आपण जीव आपण शरीर, देखे चराचर कोंदले देवे, जयाच्या किरणाचे निखरपणे, नक्षत्राचे होत फुटाणे, तेजे खिरडला वन्नी म्हणे समुद्री रिगो, मग काळकुट्ट कल्लोळी कवळिले, नाना महाविजूची डाग उमटले, तैसे अपार कर देखिले उदितायुधी, दिव्यमालांबरधरम दिव्यगंधानुलेपनम, सर्वाश्चर्यमयं देव मनंतं विश्वतोमुखम, की भेने तेथुनी काढिली दिठी, मग कंठ मुकुट पाहतसे किरटी, तव सुरतरुची सृष्टी जयापासून का जाहली, जे महासद्धीची मूळ पिठे, शिनली कमळा जेथ वावटे, तैसी कुसुमे अति चोखटे तुरंबिली देखिली, मुकुटावरी स्तबक, ठाई ठाई पूजाबंध अनेक, कंठी रुळताती अलौकिक माळा दंड, स्वर्गे सूर्य तेज वेडिले, जैसे पंधरेने मेरुते मडिले, तैसे नितंबावरी गाडिले पितांबरू झळके, श्री महादेवो कापुरे उटिला, का कैलासू पार जे डवरिला, नाना शिरोद्दके पांघरविला शिरार्णवो जैसा, जैसी चंद्रमयाची घडी उपविली, मग गगना करवी बुद्धी घेवविली, तैसी चंदन पिंजरी देखिले सर्वांगी तेने,
जेने स्वप्रकाशा कांती चढे, ब्रह्मनंदनाचा निगादू मोडे. जयाचे निसौरभे जीवित जोडे, वेदवतीये जयाचे निर्लेप अनुलेपू करी. जे अनुगही सर्वांगी धरी, तया सुगंधाची थोरी कवनवाणी. ऐसी एक एक शृंगार शोभा, पाहता अर्जुन जातसे शोभा. देवीची देव बैसला की उभा, की शयालू हे नेनवे. बाहेर दिठी उघडून पाहे, तव आगवे मूर्तिमय देखत आहे. मग आता न पाहे म्हणून उगा राही, तरी आतुई तैसेची. अनावरे मुखे समोर देखे, तया भेने पाठी मोरा जव ठाके. तव तयाही कडे श्रीमुखे, करचरण तैसेची. अहो पाहता कीर प्रतिभासे, येथ नवलावो काय असे. परी न पाहताही दिसे चोज ऐका, कैसे अनुग्रहाचे करणे. पार्थाचे पाहणे आणि न पाहणे, तयाही सकट नारायणे व्यापुनी घेतले. म्हणून आश्चर्याच्या पुरी एकी, पडिला ठाई ठावो थडी ठाकी. तव चमत्कार्याच्या अनेकी, महार्णवी पडे. ऐसा अर्जुनो असाधारणे, आपुल्या दर्शनाचे विंदाने. कवळुनी घेतला तेने अनंत रूपे, तो विश्वतोमुख स्वभावे. आणि तेची दावावया लागी पांडवे, पार्थिला आता आगवे होऊनी ठेला. आणि दीपे का सूर्य प्रगटे, अथवा निमोटलिया देखवाची खुंटे. तैसी दिठी नो विजय वैकुंठे दिदली आहे. मनोनी किरटिसी दोही परी, ते देखणे देख अंधारी. हे संजय हस्तिनापुरी सांगतसे राया, मने किंबहुना उधारिले. पार्थे विश्वरूप देखिले, नाना आभरणी भरले विश्वतोमुख. दिवी सूर्य सहस्रस्य, भवेद्युपदुत्थिता. यदि भासदृशी सा स्याद, भासस्तस्य महात्मनः. तिये अंगप्रवेचा देवा, नवला हो काय सया ऐसा सांगावा. कल्पाती कुची मेळावा, द्वादशादित्यांचा होय. तैसे ते दिव्य सूर्य सहस्रवरी, जरी उदय जती का एकेची अवसरी. तरी तया तेजाचा थोरी उपमू नये. आगवयाची विजूचा मेळावा कीजे, आणि प्रलयाग्नीची सर्व सामग्री आणिजे. देवीची दशकुही मेळविजे महातेजाचा, तरी तिये अंग प्रभेची न पाडे. हे तेज काही काही होईल थोडे, आणि तया ऐसे कीर चोखडे त्रिशुद्धी नोहे. ऐसे महात्मे या श्रीहरीचे सहज, फाकतसे सर्वांगीचे तेज. ते मुनी कृपाही मज दृश्य जाहले. तत्रेकस्तं जगतकृत्स्नं, प्रविभक्तमनेकधा. अपश्यद्देवदेवस्य, शरीरे पांडवस्तथा. आणि ते विश्वरूपी एकीकडे, जग आगवे आपुलेनी पवाडे. जैसे मोहदधी माझी बुडबुडे सिनानी दिसती. का आकाशी गंधर्व नगर, भूतळी पिपिलिका बांधे घर. नाना मेरुवनी सुपुर परमाणु बैसले. विश्व आगवेची तया परी, तया देव चक्रवतीची या शरीरी. अर्जुन ते अवसरी देखता झाला, ततस्विस्मयाविष्टो दृष्टरोमा धनंजयः. प्रणम्य शिरसा देवं, कृतांजलिरभाषत. तेथ एक विश्व एकापन, ऐसे अळुमाळ होते जे दुजेपण. तेही आटोनी गेले अंतकरण, विराले सहसा. आतू आनंदाचे रे जाहले, बाहेरी गात्राचे बळ हरपोनी गेले. अपादपा गुंतले पुलकांचले, वर्षीये प्रथम दशे. बोहळलया शैल्याची सर्वांग जैसे, विरुडे कोमला खुरी तैसे रोमांच झाले. शिवतला चंद्रकरी, सोमकांतू द्रावधरी. तैसिया स्वेदन कणिका शरीरी दाटलिया. माझी सापडलेनी आली कुळे, जळावरी कमळ कळिका जेवी आदोळे. तेवी आतुलिया सुखोमेची निबळे, बाहेरी कापे. कर्पूर कर्दळीची गर्भ फुटे, उकलता कपुराचे निकौदाटे. पुलिका गळती तेंबी थेंबुटे, नैतृणी पडती. उदयलेनी सुधाकरे, जैसा भरलाची समुद्र भरे. तैसा वेळोवेळा उर्मी भरे, उचंबळत असे. ऐसा सात्विकाही साठा भावा, परस्परे वर्ततसे हेवा. तेथ ब्रह्मनंदाची जीवा राणी व फावली, तैसाची तया सुखानुभवा पाटी.
केला द्वैताचा सांभाळू दिठी, मग उसा सोनी किरटी वास पाहिली. तेथ बैसिला होता जिया सवा, तियाची आकडील मस्तक खुलविला देवा. मग जोडोनी कर संपुटा बरवा बोलतू असे. अर्जुन वाच पश्यामि देवांस्तव देव देहे, सर्वांस्तथा भूत विशेष संगान. ब्रह्मानमीशं कमलासनस्थ, ऋषीश्च सर्वानुरागश्च दिव्यान. म्हणे जय जयाजी स्वामी, नवल कृपा केली तुम्ही. जे हे विश्वरूप की आम्ही प्राकृत देखो. परी साचची भले केले गोसाविया, मज परितोषू जाहला सविया. जी देखिलासी जोईया सृष्टीसी तू आश्रयो. देवा मंदाराचे निअंग लगे, ठाई ठाई श्वापदाची दागे. तैसे ये तुझ्या देही अनगे, देखतसे भुवने. अहो आकाशेचे खोळे, दिसती ग्रहणाचे खुळे. का महावृक्ष अविसाळे पक्षी जातची. तया परी श्रीहरी, तुझ्या विश्वात्मकी ये शरीरी. स्वर्गू देखतसे अवधारी सुरगणेसी. प्रभू महाभूताचे पंचक, येथ देखत आहे अनेक. आणि भूतग्राम अनेक भूतसृष्टीचे. जी सत्यलोकू तुझ माझी आहे, देखला चतुराननो हा नोहे. आणि येळीकडे जाऊ पाहे तव कैलासुही दिसे. श्री महादेव भवानी येशी, तुझा दिसतसे एके अंशी. आणि तू ते गिया ऋषिकेशी तुझ माझी देखे. पै कश्यपादी ऋषी कुळे, ये तुझी या स्वरूपी सकळे. देखितसे पाताळे पंचनगेशी, किंबहुना त्रैलोक्यपती. तुझिया एकेकाची अवयवाची भीती. ये चतुर्दश भुवने चित्राकृती अनुकरली जाणो. आणि तेथेची जे जे लोक, ते चित्ररचनाची अनेक. ऐसे देखतसे अलौकिक गांभीर्य तुझे. अनेक बाहूदर वक्त्र नेत्रं, पश्यामि त्वां सर्वतोऽनन्तरूपं. नान्तं न मध्यं न पुनस्तवादिं, पश्यामि विश्वेश्वर विश्वरूप. त्या दिव्य चक्षुचेनी पैसे, चौकडे जो पाहत असे. तो दरदडिका जैसे आकाश कुंबले, तैसे एकची निरंतर. देवा देखतसे तुझे कर, करिता आगवेची व्यापार एकेची काळी. मग महाशून्याची पसारे, उघडली ब्रह्मकटाही भांडारे. तैसे देखतसे अपारे उदरे तुझी. जी सहस्र शरीराचे देखिले, कोडीवरी होता ती एकी वेळे. की परब्रह्माची वदन फळे मोडून आले. तैसी वक्त्रे जे होते ते होती, तुझी देखतसे विश्वमूर्ती. आणि तयाची परी नेत्र मग ती अनेकासंग. हे असो स्वर्ग पाताळ, की भूमी दिशा अंतराळ. की विविक्षा ठेली सकळ मूर्तिमय देखतसे. तुझ विन एकादी याकडे, परमाणु ही ये तुला कोडे. अवकाशू पाहतसे परी न सापडे, ऐसे व्यापले तुवा. ये नाना परी अपरिमिते, जे तुली साठविली होती महाभूते. ते तुलाही अपाडू तुवा अनंते कोंदला देखतसे. ऐसा कवने ठाया उनी तू आलासी, येथ बैसलासी की उभासी. आणि कवनी ये मायेची ये पोटी होतासी, तुझे ठाणके होते. तुझे रूप वय कैसे, तुझ पहिलीकडे काय असे. तुझ काय सावरी आहासी, ऐसे पाहिले मिया. तव देखिले जी आगवेची, तरी आता तुझ्या ठाऊ तुची. तू कवनाचा नवेसी ऐसाची अनादि आयता. तू उभा ना बैठा, दिगडू ना खुजटा. तुझ तळीवरी वैकुंठा तुझी आहासी. तू रूपे आपण याची ऐसा, देवा तुझी तुझी व्यवसा. पाटी पोट परेशा तुझे तुगा, किंबहुना आता. तुझे तुझी आगवे अनंता, हे पुढत पुढती पाहता देखिले मिया. परिया तुझे या रूपा तू, जी उनी व एक असे देखतू. जे आधी मध्य अंतू तिन्ही नाही. एरवी गिवसिले आगवा ठाई, परी सोय न लाहची काही. म्हणून त्रिशुद्धी हे नाही तिन्ही येथ. एवम आदि मध्यंतर हिता, तू विश्वेश्वरा परिमिता. देखिलासी जी तत्वता विश्वरूपा. तुझ महामूर्तीची अंगी, उमटलिया पृथक मूर्ती अनेगी.
लीलासी वाने परीची अंगी ऐसा आवडतू आहसी. नाना पृथक मूर्ती ती या द्रुमवल्ली, तुझी या स्वरूप महाचळी. दिव्य अलंकार फुली फळी सासिन्नली या. हो का जे मोहोदधी तू देवा, जाहलासी तरंग मूर्ती हे लावा. की तू एक वृक्षू बरवा मूर्ती फळी फळलासी. जी भूती भूतळ मांडिले, जैसे नक्षत्री गगन घडले. तैसे मूर्तिमय भरले देखतसे तुझे रूप. जी एकेकीच्या अंग प्रांती, होय जाय हे त्रिजगती. एवढिया ही तुझ्या अंगी मूर्ती किरो माझा आलिया. ऐसा पवाडू मांडुनी विश्वाचा, तू कवन पायथ कोणाचा. हे पाहिले तवा मुचा सारथी तोची तू, तरी मज पाहता मुकुंदा. तू ऐसेची व्यापकू सर्वदा, मग भक्तानुगृहे तया मुग्धा रूपा ते धरिसी. कैसे चंद्रू भजावे सावळे, पाहता उल्लवती मन डोळे. खेव देऊ जाहले तेरी आकळे देवीची बाही. ऐसी मूर्ती कोडी सवनी कृपा, करुणी होसिना विश्वरूपा. की आमुची याची दिठी सलेपा, हे सामान्यत्वे देखती. तरी आता दिठीचा विटाळू गेला, तुवा सहजे दिव्य चक्षु केला. म्हणून यथारूपे देखवला महिमा तुझा. परी मकरतुंडा मागिले कडे, होतासी तोची तू एवढे. रूप जाहलासी हे पुढे ओळखिले मिया. कीर्तिनं गदिनं चक्रिनं च, तेजो राशिं सर्वतो दीप्तिमन्तं. पश्यामि त्वं दुर्निरीक्षं समन्ता, दीप्तानलार्कधुतिमप्रमेयं. नो हे तोची हा शिरी, मुकुट लीलासी श्रीहरी. परी आताचे तेजा आणि थोरी नवलकी बहु हे. तेची हे वरिलीची हाती, चक्र परिजितया आयती. सावरितासी विश्वमूर्ती तेन मोडे खुण. एरीकडे तुची हे नोए गदा, आणि तळिलिया दोन्ही भुजा निरायुधा. ओ गोरे सावरावया गोविंदा संसारलिया, आणि तेनेची वेगे सहसा. माझी या मनोरथा सरिसा, जाहलासी विश्वरूपा विश्वेशा म्हणून जाणे. परी कायसे बाहे चोज, विस्मयो करावया ही पाडू काही मज. चित्त होणे जातसे निर्भुज आश्चर्य येणे. हे येथ आथी का येथ नाही, ऐसे श्वसो ही नये काही. नवलंग प्रभेची नवाई, कैसे कोंदली संज्ञ. येथ अग्नीची ही दिठी करपत, सूर्य खदतू तैसा हरपत. ऐसे त्रिवपन अद्भुत तेजाचे या. हो का महातेजाची या महार्णवी, बुडोनी गेली सृष्टी आगवी. की युगांत विजूच्या पाल्लवी झाकले गगन. ना तरी सहार तेजाची या ज्वाळा, तोडोनी माचू बांधला अंतराळा. आता दिव्य ज्ञानाची या डोळा पहाविना, उजाळू अधिक अधिक बहुवसू. धडधडीत आहे अतिदाहसू, पडत दिव्य चक्षुसही त्रासू न्याहाळिता. हो का जे महाप्रलयाचा भडाडू, होता काळाग्नी रुद्राची आठाई उडू. तो तृतीय नयनाचा मडू फुटला जैसा, तैसा परिसेलेनी प्रकाशे. संज्ञ पाचवणी या ज्वाळाचे वळसे, पडता ब्रह्मकटा कोळीसे होत आहाती. ऐसा अद्भुत तेजो राशी, जन्मानवलम्या देखिलासी. नाही व्याप्ती आणि कांतीसी पारुजी तुझिये. तौमाक्षरं परमं वेदितव्यं, तौमस्य विश्वस्य परं निधानं. तौमव्ययं शाश्वत धर्मगुप्ता, सनातनस्त्वं परुषो मतो मे. देवा तू अक्षर, ओटाविये मात्रेसी पर. श्रुती जयाचे घर घेऊसी हाती. जे आकाराचे आयतन, जे विश्व निक्षेपैक निदान. ते अव्यय तू गहन अविनाशजी. तू धर्माचा ओलावा, अनादि सिद्ध तू नित्य नवा. जाणे मी सदतिसावा पुरुष विशेष तू. अनादि मध्यांत मनंत वीर्य, मनंत बाहुं शशि सूर्य नेत्रं. पश्यामि त्वं दीप्तहुताशवक्त्रं, स्वतेजसा विश्वमिदं तपन्तं. तू आदि मध्यांतरहि तू, स्वसामर्थ्य तू अनंतू. विश्वबाहू अपरिमितू विश्वचरण तू. पै चंद्रचंडाशू डोळा, दावितासी कोप प्रसाद लीळा.
एका रुससी तमाचिया डोळा, एका पाळतोसी कृपादृष्टी. जी एव विधातु ते, मी देखतसे हे निरुते. पेटले फळाग्नीचे उजेते, तैसे वक्त्र हे तुझे. वनिवेनी पेटले पर्वत, कवळोनी ज्वाळाचे उबड उठत. तैसी चाटीत दाडा दात, जिभलोळे ये वंदनीची या उभा. आणि जी सर्वांग कांतीची या प्रभा, विश्वतातले अतिशोभा जात आहे. द्यावा पृथ्व्योरिदमनन्तरं हि व्याप्तं त्वयैकेन दिशा च सर्वाः. दृष्ट्वा भूतं रूपमुग्रं तवेदं, लोकत्रयं प्रवतितं महात्मन. काजे दोलोक आणि पाताळ, पृथ्वी आणि अंतराळ, अथवा दशदिशा समाकुळ दिशाचक्र. हे आगवेची तू ऐके, भरले देखत आहे कौतुके. परी गगनासही सकट भयानके, अल्पविजे जेवी. ना तरी अद्भुत रसाची या कल्लोळी, जाहली 14 भुवनासी कडियाळी. तैसे आश्चर्याची मग आकळी काय एक. नावरे व्याप्ती हे असाधारण, न साहावे रूपाचे उग्रपण. सुख दुरी गेले परिपान, विपावे धरिजे. देवा ऐसे देखुनी तू ते, नेनो कैसे आले भयाचे भरिते. आता दुःख कल्लोळी झळंबते तिन्ही भुवने. एरवी तुझ महात्मयाची देखणे, तरी भय दुःखासी का मेळवणे. परी हे सुख नहसी जेणे गुणे, ते जाणत आहे मज. जव तुझे रूप नो हे दिठी, तव जगासी संसारिक गोमटे. आता देखलासी तरी विषय विटे, ओपनला त्रासो. देवेची तुझ देखली यासाठी, काय सहजा तुझ देव येईल मिटी. आणि निधी तरी शोक संकटी राहो केवी. मनोनी मागासुरो तव संसारू, आडवीत येतसे अनिवारू. आणि पुढा तू तव नवरू येणेसी घेवी. ऐसा माजरलिया साकडा, बापुड्या त्रैलोकाच्या होतसी हुरडा. ऐसा हा ध्वनी जी पुढा चोजवला मज. जैसा आरंबळाला आगी, तो समुद्रा पै निवान या लागी. तव कल्लोळपणाची या तरंगी आगळा पिहे. तैसे या जगासी जाहले, तू ते देखोनी तरमळेत ठेले. अमी हित्वा सुर संगा विशंती, केचिद भीता प्रांजलयो गुणंती. स्वस्तीत युक्ता महर्षिर्सिद्ध संगा, सुवंती त्वां स्तुतिभिः पुष्कलाभिः. या माझी पैल भले ज्ञानशुराचे मेळवे, हे तुझे नि ऐके तेजे. जाळोनी सर्व कर्मीचे बीजे, मिळत तुझा तू सहजे सद्भावेसी. आणि एक सवियाची भैरूप, सर्वस्वे धरुनी तुझ मोहरू. तुझ प्रार्थिताती करू जोडूनिया. देवा विद्यार्णवी पडिलो, जी विषय वागुरे आतुडलो. स्वर्ग संसारीचा साकडो दोही भागी, ऐसे आमुचे सोडवणे. तुझ वाचोनी किजे लकवणे, तुझ शरण गा सर्व प्राणी म्हणत देवा. आणि महर्षी अथवा सिद्ध, विद्याधर समूह विविध. हे बोलत तुझ स्वस्तिवाद करती स्तवन. रुद्रादित्यो वसोळे च साध्या, विश्वेशुनो परुत मोषोष्म पाश. गंधर्व यशासूर सिद्ध संगा, विशंतेति त्वं विस्मिताश्चैव सर्वे. हे रुद्रादित्याचे मेळावे, वसुहन साध्य आगवे. आश्विनो देव विश्वदिग विभते, वायू हे जी. अवधारा पितरहन गंधर्व, पैल यक्ष शरोगण सर्व. जी महेंद्र मूक देव का सिद्धाधिक. हे आगवेची आपुली आलोकी, स्वत्कंठित अवलोकी. हे महामूर्ती देवकी पाहता हाती. मग पाहता पाहता प्रतिक्षणी, विस्मित होऊनी अंतकरणी. करीत निज मुकटी ओवाळणी प्रभुजी तुझ. ते जय जय घोष कलवरे, स्वर्ग गाजती ताती आगवे. ठेवीत ललाटवरी बरवे कर संपुट, ते विनय द्रुमाचे आरवी. सुरवाडली सात्विकाची माधवी, मनोनी कर संपुट पल्लवी तू होतासी फळ. रूपं महत्ते बहुवक्त्र नेत्रं, महाबाहो बहुबाहुरुपादं. बहुदरं बहुदृशाकरालं, दृष्ट्वा लोका प्रवथितास्तताहं. जी लोचना भाग्य उदले,
मना सुखाचे सुयाने पाहले, जे अगाध तुझे देखले विश्वरूपही. हे लोकत्रय व्यापक रूपडे, पाहता देवाही वच पडे. याची सन्मुखपण जोडे भलतयाकडुनी, ऐसे एकची परी विचित्रे, आणि भयानके वश्रे. बहुलोचन हे सशस्त्रे अनंत भुजा, अनंत चारू बाहू चरण. बहुदर आणि नाना वर्ण, कैसे प्रतिवदनी मातले पण आवेशाचे. हो का महाकल्पाचे अंती, तौकलोनी यमे जे उत्यते उती. प्रलयाग्नीची उजिती आंबुखिली जैसी, ना तरी संहार त्रिपुराची यंत्रे. की प्रलय भैरवाचे क्षेत्रे, नाना युगांत शक्तीची पात्रे. भूतकीचा ओढविली तैसे जी येते कडे, तुझी वक्रे जी प्रचंडे. न समाती दरी माझे संवाडे, तैसे दर्शन दिसती रागीट. जैसे काळ रात्रीचे निअंधारे, उल्हासत निगती संहार खेचरे. तैसिया वदनी प्रळय हृदये, काटलिया दाडा. हे असो काळे आवंतिले रण, का सर्व संवारे मातले मरण. तैसे अति भिंगुळ वाणी पण वदनी तुझिये. हे बापुडी लोकसृष्टी, मोटकीये विपाइली दिटी. आणि दुःखा कलिंदी याच्या तटी, झाडवून ठेली तुझ महामृत्यूची या सागरी. आता हे त्रैलोक्य जीविताती तरी, शोक दुर्वात लहरी औदळत असे. एथ कोपोनी जरी वैकुंठे, ऐसे हन मनिपले अवचटे. जे तुझ लोकाचे काही वाटे, तू ध्यानाचो कहे भोगी. तरी जी लोकाची कीर साधारण, वाया आडसू तसे ओवडन. केवी सहसा मनी प्राण माझेची कापती, ज्या मज संवार रुद्र वापिसे. ज्या मज भेने मृत्यू लेपे, तो मी येथे आळंबाहळिली कापे. ऐसे तुवा केले परी नवल बाप्पा हे महामारी. या नाम विश्वरूप जरी, हे भ्यासुरपणे हारी भयासियानी. नभस्पृशं दीप्तमनेकवर्णं, व्यक्ताननं दीप्तविशालनेत्रं. दृष्ट्वा हित्वा प्रवथितान्तरात्मा, नृतिं न विन्दामि शमं च विष्णो. ठेली महाकाळेसी हटे तटे, तैसी किती एके मुखे रागिटे. ही वाढून आधा कुठे आकाश केले, गगनाचे निवाडेपणे नाकळे. त्रिभुवनाची ही वर्यान वेटाळे, येयाचे निवापा गिजळे. कैसे धडधडीत असे तेवीची एका सारखे एक नोहे. येथ वर्णावर्णाचा भेदू आहे, जो का जे प्रलय सावावेला आहे वन्नी येयाच्या. जयाचे आगीची दीप्तीचे वडी, जे त्रैलोक्य किजे राखोडी. की तयाही तोंडे आणि तोंडी दात काढा. कैसा वारया धनुर्वात चढला, समुद्र की महापुरी पडिला. विषाग्नी मारा परतवला वडवाळनासी, हळाहळ आगी पियाले. नवल मरण मारा प्रवर्तले, तैसे सहार तेजाया जाहले वदन देखा. परी कोणे माने विशाळ, जैसे तुटलिया अंतराळ. आकाशासी कवळ पडूनी ठेले, ना तरी काके सुनी वसुंधरी. है हिरण्याक्षू रिगला विवरी, ते उघडले हटकेश्वरी. जीवी पाताळ कुहर, तैसा वस्त्राचा विकाशू. माझी जिव्हाचा आळंगाची आवेशू. विश्व न पुरे म्हणून धासू, न भरीच कोडे. आणि पाताळ ज्वळाची या फुत्कारी, गरळ ज्वाळा लागती अंबरी. तैसी पसरली वदनदरी माझी ही जिव्हा, काढूनी प्रलय विजूची जुबाडे. जैसे पन्नासिले गगनाचे उडे, तैसे आवळू आवरी आकडे धगधगीत दाढीचे. आणि ललाटपटाचे खोळे, कैसे भयाते भेडविताती डोळे. हो का जे महामृत्यूचे उमाळे कडवसा राहिले, ऐसे वाहुनी भयाचे बोज. येथ काय निपजू पाहतोसी काज, ते नेनो परी मज मरण भय आले. देवा विश्वरूप पहावयाचे डोहळे, केले ते पातलो प्रतिफळे. बापा देखलासी आता डोळे, निवाते तैसे निवाले. अहो देहो पार्थिव कीर जाय, ययची काकुळती कवना आहे. परी आता चैतन्य माझे विपाये, वाचे की न वाचे. एरवी भयास्तव आग कापे, नावे कागळे तरी मन तापे.
अथवा बुद्धी ही वासिपे अभिमानू विसरिजे. परी तुली आहे वेगळा जो केवळ आनंद देखळा, तया अंतरात्माचाही निश्चळा शियारी आली. बाप साक्षात्काराचा वेदू कैसा देश धडी केला बोधू, हा गुरु शिष्या संबंधू विपाये नांदे. देवा तुझ्या ये दर्शनी जे वैकल्य उपजले आहे अंतकरणी, ते सावरावया लागी गवसनी धैर्याची करीतसे. तो माझे निनामे धैर्य हरपले, की तयाही वरी विश्वरूप दर्शन जाहले. हे असो परी मज भले आतुडविले उपदेशाइया, जीव विसवाची या चाडा, संग्य धावा धावी करीतसे बापुडा. परी सोय ही कौने कडा न लभे येथ, ऐसे विश्वरूपाची या महामारी. जीवित्व गेले आहे चराचरी, जी न बोले तरी काय करी कैसे निराहे. दृष्टा कलारा नीचते मुखानी, दृष्ट वैव काला नसिन निभानी. दिशो न जाणे न लभेच शर्म, प्रसिद्ध देवेश जगन्निवास. पै अखंड डोळ्यापुढे फुटले जैसे महाभयाचे भांडे, तैसे तुझे मुखे वितंडे परिसली देख. असो दात दाढीचे दाटी, न झाकवे मादो दो बोटी. सैंग प्रशय शस्त्रची या काटकाटी लागल्या जैसा, जैसे तक्षका विष भरले. हो का जे काळ रात्री भूत संचरले, की अग्नेयास्त्र परजिले वज्राग्नी जैसा. तैसी तुझी वक्त्रे प्रचंडे, वरी आवेश हा बाहेरी ओसंडे. आले मरण रसाचे लोंडे आम्हावरी, संवार समयीचा चंडा निळू. आणि महाकल्पात प्रयन नळू, या दोन्ही जे होय मिळू ते काय न जळे. तैसे संवारखे तुझी मुखे, देखोनी धिरुका आम्हा पारुखे. आता बुललो मी दिशा न देखे आपण पेनेने, मोटके विश्वरूप डोळा देखिले. आणि सुखाचे आवर्षण पडिले, आता जापनी जापनी आपुले आस्थावस्त हे. ऐसे करिसी म्हणून जरी जाणे, तरी हे गोष्टी सांगावी कामी म्हणे. आता एक वेळ वाचवी जी प्राणी या स्वरूप प्रलयापासूनी. जरी तू गोसावी आमचा अनंता, तरी सुई ओढण माझी आजीविता. साठवी पसारा हा मागुता महामारीचा, ऐके सकळ देवाची आपर देवते. तुवा चैतन्य गा विश्व बसते, ते विसरलासे हे उपरते संवारू आदरिले. म्हणून वेगी प्रसन्न होई देवराया, संवरी संवरी आपली माया. काढी माते महाभया पासूनिया, या ठाईवरी पुढत पुढती. तू ते म्हणिजे बहु काकुळती, ऐसा मी विश्वमूर्ती भेडका जाहलो. हे अमरावतीचे आला घाडा, ते म्या ऐकले नि केला उवेडा. जो मी काळाची याही तोंडा वासिपून धरी. परी तया तुलन हे देवा, एथ मृत्यू ही करुणी चढावा. तुवा मुचाचे घोटू भरावा या सकळ विश्वेसी. कैसा नवता प्रळयाचा वेळू, गोखा तुची मिनलासी काळू. बापुडा हा त्रिभुवन गोळू अल्पायू जाहला. अहा भाग्य विपरीता, विघ्न उठले शांता करिता. कटाकटा विश्व गेले आता तुला गसी ग्रासू. हे नवे पारोकडे संघ्य पसरून या तोंडे, कवळी तासी चौकडे सैन्य ये. अमी च त्वां धृतराष्ट्रस्य पुत्रा, सर्वे सहैवावनिपाल संगे. भीष्मो द्रोणसूतपुत्रस्तथासो, सहास्मदीयोरपि योधमुख्ये. नोहती हे कोरकळीचे वीर, आंधळिया धृतराष्ट्राचे कुमार. हे गेले गेले सहपरिवार तुझ्या वंदनी, आणि जे जे याचे नेसवाये. आले देशोदेशीचे राये, तयाचे सांगावया जाऊन लाहे. ऐसे सरकटी ताहासी मदमुखाची या संगटा, घेत आहासी घटघटा. आरणी हन थाटा देतासी मिठी, जंत्रावरीची लमार. पदातीही मोगर, मुखा तू भार हरपताती मा. कृतांताची या जावळी, जे एकची विश्वाते गिळी. ती कोटीवरी सगळी गिळतासी शस्त्रे. चतुरंगा परिवारा, सज्जोडोनिया रहवरा.
दात न लावी सीमा परमेश्वरा कैसा तृष्टलासी बरवा. आगा भीष्मा ऐसा कवनो सत्य शौर निपुणो. तूही आणि ब्राह्मण द्रोणो ग्रासिलासी कटकटा. आहा शस्त्रकराचा कुमरू येथ गेला गेला कर्णवीरू. आणि आमुची आगवांचा किरू फेडिला देखे कटकटा घातया. कैसे जाहले अनुग्रहायया. मिया पार्थुने जगा बापुडिया आणिले मरण. मागा थोडिया बहुवा उपपत्ती येणे सांगितली या विभूती. तैसा नसेची मापुडती बैसलो पुसो. मनोनी भोग्यते त्रिशुद्धी न चुके. आणि बुद्धीही होणारा सारिखे ठाके. माझ्या कपाळी पिटावे लोके ते लोटल काहा. पूर्वी अमृतही हाता आले परी देव नस्तची उगले. मग काळकुट्ट उठविले शेवटी जैसे. परी ते एक बग्गी थोडे केले या प्रतिकारा मजवडे. आणि ते अवसरीचे ते सांगडे निस्तावरले शंभू. आता हा जळता वारा केवळ टाळे. कोणाही विषा भरले गगनगिळे. महाकाळी सिके खेळे अंगावत असे. ऐसा अर्जुन दुःखे शिन तू. सोचित श्री जीवा तू. परी न देखे तो प्रस्तू अभिप्राय देवाचा. जे मी मारित आहे कौरव मरते. ऐसे निवे टाळीला होते मोहे बहुते. तो फेडावया लागी अनंते ते देखविले निज. अरे कोणी कोणा ते न मारी. येथ मीची हो सर्व संवारी. हे विश्वरूप व्याज हरी प्रगटित असे. परी वायाची व्याकुळता ते न चोजवीची पंडुसुता. मग हा कंपू नवता वाढवीत असे. वक्त्रानी ते त्वर माना विशंती. द्रष्टा कराला आणि भयानकानी. केचित्वी लग्ना दशनांतरेषु. सदृशंते चूर्णितेरुतमांगे हे. येथ मने पहा हो एके वेळे. सासी कौनेचे सिदोन्नी दळे. वंदनी गेली आभाळे गगनिका जैसे. का महाकल्पाची या शेवटी. जे कृतांत्यू कोपला होय सृष्टी. ते कविसाजी स्वर्गा मिटी पाताळ सकट दे. ना तरी उदासीने देवे संचकाची वैभवे. जेथीची तेथ स्वभावे विलया जाती. तैसी सासिन्नली सैन्य एकवटे. ये मुखी जाहली प्रविष्टे. परी एकही तोडोनी न सुटे कैसे कर्म देखा. अशोकाचे अंग वसे चघळिले करेनी जैसे. लोक वक्त्रा माझी तैसे वाया गेले. परी सिसाळे मुकुटसी पडिली दाढीची साडसी. पीठ होता कैसी दिसता हाती. ती रत्ने दाताची सवडी. कूट लागली जिभेच्या बुडी. काही काही आगरडी दृष्टांची माखली. हो का जे विश्वरूप काळे. ग्रासिले लोकांचे शरीर बळे. परी जीवित्व देहीचे मिसाळे आवश्यकी राखिले. तैसी शरीरा माझी चोखडी. ये उत्तमागे होती फुडी. म्हणून महाकाळाची याही तोंडी परी उरली शेका. मग म्हणे हे काही जन्मलया आन मोहरची नाही. जग आपेसीची वंदन डोही संचरत आहे. येया आपे आपागवी या सृष्टी. लागली या हाताची वदनाची आवाटी. आणि हा जेथीची जेथ मिटी तेथसे उगला. ब्रह्मादिक समस्त उंचा मुख्या माझे धावत. एर सामान्य हे भरत एलीच वंदनी. आणि कही भूत जात ते उपजलेची ठाई ग्रासित. परी याची या मुखाने भ्रांत न सुटेची काही. यथा नदीनां बहवंबुवेगा समुद्रमेवाभिमुखं द्रवन्ति. तथा तवामी नरलोकवीरा विशन्ति वक्त्राण्यभिविज्वलन्ति. जैसे महानदीचे ओघ वाहिले ठाकते समुद्राची आग. तैसे आगवाची कडून जग प्रवेशित मुखी. आयुष्य प्रंथे प्राणिगती करोनी अहोरात्राची मोवनी. वेगे वश्र मिळणी साधिजता हाती. यथा प्रदीप्तं ज्वलनं पतंगा विशन्ति नाशाय समुद्रवेगाः. तथैव नाशाय विशन्ति लोकास् तवापि वक्त्राणि समुद्रवेगाः. गळतया गिरीच्या गवखा माझी घापती पतंगाची या जाका. तैसे समग्र लोक देखा ये वदनी पडती.
परी जे तुले जेथ प्रविशले, ते तातली आलो हे पाणीच पागिळिले, वही वटही पुसिले नामरूप तयाचे. लेली हसे ग्रसमान समंता, लोकां समग्रान वदनैर्ज्वलद्भिः, तेजोभिरापूर्य जगतः समग्रं, भासस्तवोग्रा प्रवदन्ति विष्णु. आणि तुलाही आरोगण करिता बुके नाही उने पण, जैसे दीपेन साधारण उदलये यया. जैसा रोगिया ज्वराहुनी उठिला, का भनका दुकाळू पाहला, तैसा जीवाचा लळलाटू देखिला आवळवे चाटिता. तैसे आहाराचे नावे काही, तोंडापासून उरलीची नाही, कैसे समसमित नवाई भुकेलेपणाची. काय सागराचा घोटू भरावा, की पर्वताचा घासू करावा, ब्रह्मकटाहू घालावा आगवाची दाडे. दिशा सगळी याची गिळाविया, चांदनिया चाटुनी घ्याविया, ऐसे वर्तत आहे सविया लुलुप्तुबा तुझे. जैसा भोगी काम वाढे, का इंधने आगीसी आहा कचडे, तैसे खात खाताची तोंडे खाता ते ठेली. कैसे एकची केवडे पसरले, त्रिभुवन जिव्हाग्नी आहे टेकले, जैसे काठावी व घातले वडवा नळी. ऐसी अपारे वंदने, आता तुले कैची त्रिभुवने, का हाल न मिळता येणे माने वाढविला सैंग. अगाहा लोकू बापुडा, चाहला वदन ज्वाळावर पडा, जैसी वनवेयाची या वेडा सापडती मुगे. आता तैसा या विश्वा जाहले, देव नवे हे कर्म आले, का जग चळचळा पांगिले काळजाळे. आता ई अंग प्रभेची वागुरे, कोणी कडूनी निकिचेल चराचरे, ही वक्त्रे नोहेती जोहारे ओढवली अगा. आगी आपुलेने दाहकपणे, कैसेनी पोळीजे ते नेणे, तरी या लागे तया प्राणे सुटी काची नाही. ना तरी माझ्यानी तिखटपणे, कैसी निवटी हे शस्त्र काही जाणे, का आपुलिया मारा येणे विष जैसे. तैसी तुझ काही, आपुलिया उग्रपणाची सेच नाही, परी येलीकडील मुखे काही जोसरली जगाची. अगा आत्मा तू एकू, सकळ विश्वव्यापकू, तरी का आम्हा तंकू तैसा ओढवलासी. तरी म्या सांडिली जीवित्वाची चाड, आणि तुवाही न धरावी भीड, मनी आहे ते उघड बोल पा सुके. किती वाढविसी या उग्र रूपा, आगीचे भगवंतपण आठवी बापा, नाही तरी कृपा मजपुरती पाही. अख्या हि मे को भवानो गुरुपो, नमस्तुते देववर प्रसीद. विद्या तुमिच्छामि भवन्तमाद्यां, नहि प्रजानामि तव प्रवृत्तिं. तरी एक वेळ वेदवेद्या, जी त्रिभुवनी नेकाद्या, विनवनी विश्ववंधा ऐके माझी. ऐसे बोलोनी विरे, चरण नमस्कारिले शिरे, मग म्हणे तरी सर्वेश्वरे अवधारी जो. मिया हो आवया समाधान, जे पुसले विश्वरूप ध्यान, आणि एकीची काळी त्रिभुवन गिळी तुची उटिलासी. तरी तू कोण आणि तुली, ये भ्यासुरे मुखे का मेळविली, अवघी याची करी पिरजिली शस्त्रे काहा. जी जवतव रागीटपणे, वाढोनी गगना आणि तोसी उणे, का डोळे करोनी विबन्नवाने भेडवसावी ता हाती. येथ कृतांतेसी देवा, कायसा किजतसे हेवा, हा आपुल्या तुवा सांगावा अभिप्राय मज. या बोला म्हणे अनंतू, मी कोण हे आहाती पुसतो, आणि कायसया लागी असे वाढितो उग्रतेसी. श्री भगवान वाच कालोऽस्मि लोकक्षयकृत् प्रवृद्धो, लोकान् समाहर्तुमिह प्रवृत्तः. ऋतेऽपि त्वां न भविष्यन्ति सर्वे, ये व्यवस्थितान् प्रत्यनीकेषु योधाः. तरी मी काळुगा हे पुढे, लोकसंवार वाया लागी वाढे, संज्ञ परिसले आहाती तोंडे आता ग्रासीन हे अवघे. येथ अर्जुन म्हणे कटकटा, उबगली मागिल्या संकटा, म्हणून आळविला तवो खटा उवाई लागा. देवीची कठीण बोले आस तुटी, अर्जुन होईल हिमपुटी, म्हणून सर्वेची म्हणे किरीटी पर्यान एक असे.
तरी आताचे संवार वाहरे, तुम्ही पांडव सा बहिरे, तेथ जाता जात धनुर्धरे सावरिले प्राण. होता मरण महामारी गेला, तो मागुता सावधू जाहला, मग लागला बोला चित्त देऊ, ऐसे म्हणजत आहे देवे. अर्जुना तुम्ही माझे हे जाणावे, एर जाण मी आगवे सरिले ग्रासू. वज्रानळी प्रचंडी, जैसी घापेले नियाची हुंडी, तैसे जग हे माझे आतोंडी तुवा देखिले जे. तरी तया माझारी काही, भरवसोनी उणे नाही, ये वायाचे सैन्य पाही भरवता हाती. ऐसा चतुर रंगाची या संपदा, करीत महाकाळेसी स्पर्धा. वाटवेची या मदा वघळले जे, जे मी मिळून या मेळे. कुंथिते वीरवृत्तीचे बळे, जमावरी जगदळे वाखाणे जाताती. मनती सृष्टीवरी सृष्टी करू, आन वाहुनी मृत्यू ते मारू. आणि जगाचा भरू घोटू या, पृथ्वी सगळीची गिळू. आकाशवरीच्या वरी जाळू, ना बाणवरी खिळू वार याते. बोलहती राहुनी तिखट, दिसती अग्रीपरी सदा सट. मारकपणे काळकुट्ट महुर म्हणत, तरी हे गंधर्व नगरीचे उमाळे. जान पोकळीचे पेडवळे, अगा चित्रित फळे वीर हे देखे. हागा मृगजळाचा पूर आला, दळणवे कापडाचा साप केला. या शृंगारून या खाला मांडिल या पै. तस्मात्त्वमुत्तिष्ठ यशो लभस्व, जित्वा शत्रून् भुङ्क्ष्व राज्यं समुद्रम्. मय्येवेते निहता पूर्वमेव, निमित्तमात्रां भव सव्यसाचिन्. एरचेष्टविते जे बळ, ते मागाची मी आग्रासिले सकळ. आता कोल्हारीचे वेताळ, तैसे निर्जीव हे आहाती. आलविती दोरी तुटली, तरी ती खांबावरील बाहुली. भलतेनी लोटिले उथलोनी पडती, तैसा सैन्याचा यया बघा. मोडता वेळून लागेल पैगा, म्हणून उठी उठी वेगा शहाणा होई. तुवा गोग्रहणाचे अवसरे, घातले मोहनाश्रये कसरे. मग विराटेचे महाभेडे उत्तरे, आसुंडुनी नागविले. आता हे त्याहुनी निपटारे जाहले, निवडी आई ते रण पाडिले. घेई यश रिपू जिंतिले एकलेने अर्जुने, आणि कोरडे यशची नोहे. समग्र राज्यही आले आहे, तो निमित्त मात्रची होय सव्यासाची. द्रोणं च भीष्मं च जयद्रथं च, कर्णस्तथान्यानपि योद्धवीरान्. मया हत्वास्तं जहिमां व्यतिष्ठा, युद्धस्वजेतासि रणे सपत्नान्. द्रोणाचा पाडून करी, भीष्माचे भयन धरी. कैसनी कर्णावरी परजू हे न म्हण, कोण उपायो जयद्रथा कीजे. हे न चिंतू चित्त तुझे, आणि कही आथी जे जे नवाने रे वीर. तेही एक एका आघवे, चित्रीचे सिंहाडे मानावे. जैसे ओलोने हाते घ्यावे पुसोनिया, यावरी पांडवा. कायसा बुद्धीचा मेळावा, हा बासुगा आगवा इरग्रासिले मिया. जेव्हा तुवा देखिले, हे माझी आवदनी पडिले. तेव्हाची आयुष्य सरले आता रीती सोपे. म्हणून वहिला उठी, मिया मारिले तू निवटी. न रिगे शोक संकटी नाथिलिया, आपणची आडखिळा कीजे. तो कौतुके जैसे वधूनी पाडिजे, तैसे देखेगा तुझे निमित्त आहे. बापा विरुद्ध जे जाहले, ते उपजतची वागू नेले. आता राज्यसी संचले यश तू भोगी. सवियाची उतत होते दायाद, आणि बळीये जगी दुर्दम. ते वदिले विशद सायासून लागता, ऐसी आई या गोष्टी. विश्वाच्या वाक फुट्टी, लिहुनी घाली किरीटी जगा माझे. संजय वाच, एतत् श्रुत्वा वचनं केशवस्य, कृताञ्जलिर्वेपमान किरीटी. नमस्कृत्वा भयएवाय कृष्णं, सगद्गदं भीत भीत प्रणम्ये. ऐसी आगवीची हे कथा, तया संपूर्ण मनोरथा. संजय सांगे कुरुनाथा ज्ञानदेव म्हणे. मग सत्य लोकोनी गंगाजळ, सुटलिया वाजत खळाळ. तैसी वाचा विशाळ बोलतात या, ना तरी महामेघाचे उमाळे.
गडगडीत एके वेळे का घुमघुमलिया मंदाचळे शिराब्दे जैसा तैसे गभीरे महानादे हे वाक्य विश्वकंदे बोलिलो अगाधे अनंत रूपे ते अर्जुने मोटके ऐकिले आणि सुख की भय दुनावले हे नेनो परी कपिन्नले सर्वांगतयाचे सखोलपणे वळली मोट आणि तैसेची जोडले कर संपुट आणि वेळोवेळाल लाट चरणी ठेवी तेवीची काही बोलो जाय तवगळा भुजाला चिठाय हे सुख की भय होय हे विचारा तुम्ही परी तेव्हा देवाची निबोले अर्जुना हे ऐसे जाहले मी या पदावरून देखिले श्लोकाची या मग तैसाची भेन भेन पुढती जो हारुनी चरण मग म्हणे जे आपण ऐसे बोलिले ती अर्जुन वाच स्थाने ऋषिकेश तव प्रकृत्या जगत् प्रहस्यत्यनुरज्यते च राक्षसी भीतानि दिशो द्रवन्ति सर्वे नमस्यन्ति च सिद्धसंगः ना तरी अर्जुना मी काळू आणि ग्रासिले तो माझा खेळू हा बोलू तुझा की रडळू मानू आम्ही परी तू आजी काळे आजी स्थितीचे वेळे ग्रासिले हे न मिळे विचारासी कैसेनी अंगीचे तारुण्य काढावे कैचे नवे हे वार्धक्य आणावे म्हणून करू म्हणती ते नव्हे बहुत करुणी हाजी चौपाहारी न भरिता कोणीही वेळे श्री अनंता काय माध्यान्नी सविता मावळ तू आहे पै तुझा खंडिता काळा तिन्ही आहाती जी वेळा त्या दोन्ही परी सबळा आपुलिया समयी जे वेळी हो लागे उत्पत्ती ते वेळी स्थिती प्रलयो हारपती आणि स्थिती काळी न मिरविती उत्पत्ती प्रलयो पाटी प्रलयाची वेळे उत्पत्ती स्थिती मावळे हे कायसेनी न ढळे अनादि ऐसे म्हणून आजी तवभरे भोगे स्थिती वर्जित आहे जगे येथ ग्रासिले तू हे न लगे माझ्या जीवी तव संकेत देव बोले अगा या दोन्ही सैन्यासीच भरण पुरले ते प्रत्यक्षची तुझ दाविले एर यथा काळे जाण हा संकेत तुझ अनंता वेळू लागला बोलता तव अर्जुन लोक मागुता देखला यथा स्थिती मग म्हणितसे देवा तू सूत्री विश्वाला गवा जग आला मागवा पूर्वस्थिती पुढती परी पडिली या दुःख सागरी तू काढीसी काजया परी ते कीर्ती तुझे श्रीहरी आठवीतसे कीर्ती आठविता वेळोवेळा भोगितसे महासुखाचा सोहळा तेथ वर्षामृत कल्लोळा वरी लोळत आहे देवा जयालीपणे जग दरी तुझ्या ठाई अनुराग आणि दुष्टातया भंग अधिकाधिक पै त्रिभुवनाची या राक्षसा महाभय तू ऋषिकेशा म्हणून पळता ती दाही दिशा पलीकडे येथ सूर नर सिद्ध किन्नर किंबहुना चराचर ते तुझ देखोनी हर्ष निर्भर नमस्कारिते असती कस्माच तेन नमरेन महात्मन गरीयसे ब्रह्मणोपेदिकत्रे अनंत देवेश जगन्निवास तोमाक्षरं सदसततत्परं यत् येथ का कौना कारणा राक्षस हे नारायणा न लागतीची चरणा पळते जाहले आणि हे काय तू ते पुसावे हे तुले अम्मासीही जाणावे तरी सूर्योदयी राहावे कैसनितमे जी तू प्रकाशाचा आगरू आणि झाला अम्मासी गोचरू म्हणून या निशाचरा केरो फिटला सहजे हे तुले दिवस आम्हा काही नेनवची श्रीरामा आता देखतसे महिमा गंभीर तुझा जेथोनी नाना सृष्टीची आवोळी पसरती भूतग्रामाची आवेली तया महद ब्रह्मा ते व्याली देवकी इच्छा देवो निस्सीम तत्व सदोदितू देवो निस्सीम गुण अनंतू देवो निस्सीम साम्य सततू नरेंद्र देवाचा जेतू त्रय जगती ओलावा अक्षर तू सदाशिवा तुझी सदसत देवा तयाही अतीत ते तू तौमादिदेव पुरुष पुराणस त्वमन्य विश्वस्य परम निधानम वेत्तासि वैद्यं च परं च धाम त्वया ततं विश्वमनंतरूपम
तू प्रकृती पुरुषाची आदी, जी महातत्वा तुझी अवधी. स्वये तू अनादी पुरातनु, तू सकळ विश्व जीवन. जीवासी तुची निदान, भूत भविष्याचे ज्ञान तुझ्याच्या हाती. जी श्रुतीची आलोचना, स्वरूप सुख तुझी अभिन्ना. त्रिभुवनाची आयतना आयतन तू, मनोनी जी परम. तू ते म्हणजे महाधाम, कल्पाती महाद्ब्रह्म तुझ माझी रेगे. किंबहुना तू आदेवे, विश्व विस्तारिले आहे आगवे. तरी अनंत रूपावा नावे, कवने तू ते. वायुर्यमोऽग्निर्वरुणः शशाङ्क, प्रजापतिस्त्वं प्रपितामहश्च. नमो नमस्तेस्तु सहस्रकृत्व, पुनश्च भूयोऽपि नमो नमस्ते. नमः पुरस्तादथ पृष्ठतस्ते, नमोऽस्तुते सर्वत एव सर्व. अनन्तवीर्यामितविक्रमस्त्वं, सर्वसमाप्नोषि ततोऽसि सर्वः. जी का तू एक नवसी, कवने ठाई नससी. हे असो जैसा आहासी तैसी नमो. वायू तू अनंता, यमो तू नियमिता. प्राणीगणी वसता अग्नितो तू, वरुण तू सोम. स्रष्टा तू ब्रह्म, पितामहाचाही परम. आदिजनक तू, आणि कही जे जे काही. रूप आथी अथवा नाही, तया नमो तुझ तैसाही जगन्नाथा. ऐसे सानुरागे चित्त, नमन केले पंडुसुते. मग पुढती म्हणे नमस्ते नमस्ते प्रभू. पाठी तिये साध्य ते, निहाळी श्रीमूर्ती ते. आणि पुढती म्हणे नमस्ते नमस्ते प्रभू. पाहता पाहता प्रांते, समाधान पावे चित्ते. आणि पुढती म्हणे नमस्ते नमस्ते प्रभू. ये चराचरी जी भूते, सर्वत्र देखे तया ते. आणि पुढती म्हणे नमस्ते नमस्ते प्रभू. ऐसी रूपे ती अद्भुते, आश्चर्य स्फुरती अनंते. तौ तौ नमस्ते नमस्तेची म्हणे. आणि कस्तुतीही नाठवे, आणि निवांतुही न बैसवे. नेने कैसा प्रेम भावे, गाजोनी लागे. किंबहुना ये या परी, नमन केले सहस्रवरी. ही पुढती म्हणे श्रीहरी तुझ सन्मुखा नमो. देवासी पाटी पोटाथी की नाही, येथ उपयोग आम्हा काही. तरी तुझ पाठी मोरे याही नमो स्वामी. उभा माझी पाठीसी, म्हणून पाठी मोरे म्हणावे तुम्हासी. सन्मुख विमुख जगेसी नगडे तुझ, आता वेगळा लिया अवयवा. नेने रूप करू देवा, म्हणून नम तुझ सर्वा सर्वात्मका. जी अनंत बळ संभ्रमा, तुझ नमो निमित्त विक्रमा. सकळ काळी समा सर्व रूपा, आगवी आकाशी जैसे. अवकाशाची होणी आकाश असे, तू सर्वपणे तैसे पातलासी सर्व. किंबहुना केवळ, सर्व हे तुझे निश्चळ. परी शिरावर नकल्लोळ, पयाचे जैसे. म्हणून या देवा, तू वेगळा नवसी सर्वा. हे आले मज सद्भावा, आता तुची सर्व. सखेती मत्वा प्रसभम यदुक्त, हे कृष्ण हे यादव हे सखेती. अजानता महिमानं तवेदं, मया प्रमादात प्रणयेन वापी. परी ऐसी तू ते स्वामी, काहीच नेन जो आम्ही. म्हणून स्वैरे संबंध धर्मी राहटलो तुझसी. आहा थोर वाऊर जाहले, अमृते समार्जन म्या केले. वरिके घेऊन दिदले कामधेनु ते. परी साचा खडवाची जोडला, की फोडोनी आम्ही गाडोरा घातला. कल्पतरू तोडून केला कुंपू शेता. चिंतामणीची खाणी लागली, तेने करे ओढाळे ओलाडिली. तैसी तुझी जवळी कधाडिली संगतीपणे. हे ओझीचे पाहे पारोकडे, कवन झुंज हे केवडे. येथ परब्रह्म तू गडे सारथी केलासी. ये या कौरवाची आघरा, शिष्टाई धाडिलासी दातारा. ऐसा वाणिजेसाठी जागेश्वरा विकलासी आम्ही. तू योगियाचे समाधी सुख, कैसा जाणते याचे मी मूर्ख. उपरोधुजी सुन्मुख तुझसी करू, यच्चावहा सार्थमसत्कृतोसी. विहारशय्यासन भोजनेषु, एकोऽथवाप्यच्युत तत्समक्षं. तक्षामये त्वामहमं प्रमेयम्.
तू या विश्वाची अनादि आदी बैससी जिये सभासदी ते सोयरिकियाच्या संबंधी रळी बोलो विपाये राऊळा येवो तरी तुझे नियंगी मानू पावो न मानसी तरी जाओ रुसोनी सलगी पाया लागोनी बुजवणी तुझ्या ठाई शारंग पाणी पाहिजे ऐशी करणी बहु केली आम्ही सजनपणाची आवाटा तुझ पुढे बैसे उफराटा पहा पाडू काय वैकुंठा परी चुकलो आम्ही देवेसी कोल काठी धरू आखाडा झुंबिलो भी करू सारी खेळता विष्कारो निकरेही भांडो सांगते उराउरी मार्गो देवासिकी बुद्धी सांगो देवीची म्हणे काय लागो तुझे आम्ही ऐसा अपराधो हा आहे जो त्रिभुवनी न समाये जी नेनताची की पाये शिवतली तुझे देवो बोन याच्या अवसरी लोभे की आठवण करी परी माझ्या निसून गर्वावधारी जे फुगोनची बैसे देवाची भोग यातनी खेळता शंकेना मनी जी रिगोनी आशयने सरिसा पहुडे कृष्ण म्हणून हाकारी जे यादवपणे तू ते लेकीजे आपली आन घाली जे जाता तुझ मज एकासनी बैसने का तुझ्या बोला न मानणे हे होतटीचे निदाटपणे बहुत घडले म्हणून काय काय आता निवेदिजेल अनंता मी राशी आहे समजता अपराधयेची या लागी पुढा अथवा पाठी जिये राहटली बहुवे ओकाटी ते मायेची या परिपोटी समावी प्रभो जी कोणी एके वेळे सरिता घेऊन येते खडोळे ते समाज विजेती सिंधू जळे आनोपयो नाही तैसी प्रीती का प्रमादे देवसी मज विरुद्धे बोलविले ते मुकुंदे उपसाहा विजी आणि देवाचे निशमत्वे क्षमा आधारू झाले आहे या भूतग्रामा म्हणून जी पुरुषोत्तमा विनुते थोडे तरी आता प्रमेया मज शरणागता पुलिया क्षमा की जो जिया अपराधासी पितासी लोकस्य चराचरस्य तोमस्य पूजस्य गुरुर्गरीयान् न त्वत्समोऽस्त्याभ्यधिक कृतोऽन्यो लोकत्रयेप्य प्रतिम प्रभाव जी जाणितली मी आसाचे महिमा नाता देवाचे जे देव होय चराचराचे जन्मस्थान हरिहरादी समजता देवा तू परमदेवता वेदा तेही पडविता आदिगुरु तू गंभीर तू श्रीरामा नाना भूते कसमा सकळ गुणो प्रतिमा अद्वितीया तुझसी नाही सरीसे हे प्रतिपादनीचे कायसे तुवा झालेनी आकाशे समाविले जग तया तुझे निपाडे दुजे ऐसे बोलिताची लजिजे येथ अधिकाची किजे गोटी केवी मनोनी त्रिभुवनी तू एकू तुझ सारिखा ना अधिकू तुझा महिमा लौकिको नेनिजे वाणू तस्मात् प्रणम्य प्रणिधाय कायं प्रसादयित्वा महमीशमिंगं पितेव पुत्रस्य सखेव सख्यू प्रिय प्रियायार्हसि देव सोडून ऐसे अर्जुन म्हणितले मग पुढती दंडवत घातले तेथे सात्विकाचे आले भरते तया मग म्हणतसे प्रसिद्ध प्रसिद्ध वाचा होतसे सद्रत काडी जी अपराध समुद्रोनी माते तुझ विश्व सुहदाते कही सोयरेपणे न मनुची पाही तुझ विश्वेश्वराचे आठाई ऐश्वर्य केले तू वर्णनीय परिलोभे माते वर्णसी पासभे तरी मिया वगली जे शोभे अधिकाधिक आता ऐसिया अपराधा मर्यादा नाही मुकुंदा म्हणून रक्ष रक्ष प्रमादा पासोनिया जी हेची विनवावया लागी कैची योग्यता माझी अंगी परी आपत्य जैसे सलगी बापेसी बोले पुत्राचे अपराध जरी जाहले अगाध तरी पिता साहे निर्द्वत तैसे सहजोजी संख्याचे उद्वत सखा आहे निवांत तैसे तुवा समस्त साहिजोजी प्रियाची आठाई सन्मान प्रिय न पाहे सर्वथा जाण तेवी उच्चिष्ट काढिले आपण ते क्षमा की जोजी ना तरी प्राणाचे सोयरे भेटे
मग जीवे भूतली जिये संकटे, तिये निवदिता न वाटे संकोचू काही. का उकिते आगे जीवे, आपण पेदिदले जिया मनोभावे, तिया कांतो मिनलिया न राहावे हृदय जीवी. तया परिजी मिया, हे विनविले तुमते गोसाविया, आणिक काही एक म्हणावया कारण असे. अदृश्यपूर्वं ह्यशितोऽस्मि दृष्ट्वा, भयेन च प्रवथिनं मनो मे. तदेव मे दर्शय देवरूपं, प्रसीद देवेश जगन्निवास. तरी देवासी सलगी केली, जे विश्वरूपाची आळी घेतली, ते मायबापे पुरवली स्नेहाळाचेनी. सुरतरुची झाडे अंगणी लावावी कोडे, देयावे कामधेनूचे पाडे खेळावया. मिया नक्षत्री डाव पाडावा, चंद्र चेंडुवा लागी आणावा. हा चंदू सिद्धीने लागवा माऊली तुवा, जिया अमृतलेशा लागी सायास. तयाच पाऊस केला चारी मास, पृथ्वी वाहून साचे चार चिंतामणी पेरले. ऐसे कृतकृत्य केला स्वामी, बहुवेळा पाळिला तुम्ही. लाविले जे हरब्रह्मी नायकी जे कानी, मा देखावयाची केवती गोटी. जयाची उपनिषदा नाही भेटी, ते जिव्हारीची गाठी मज लागी सोडिली. जी कल्पादी लागोनी, आजीची घडी करोनी. माझी जे तुले होऊनी गेली जन्मे, तया आघवियाची आणतो. घरडोळी घेऊन असे पाहतो, परी हे देखले कली मातू आतुडेची ना. बुद्धीचे जाणणे कही नवेचची याचेची अंगणे, हे साधही अंतकरणे करवेची ना. तेथ डोळा देखे हुवावी, ही गोडीची काय सवा करावी. किंबहुना पूर्वी दृष्ट न श्रुतू, ते हे विश्वरूप आपले. तुम्ही मज डोळा दाविले, तरी माझे मन झाले दृष्टू देवा. परी आता ऐसे चाड जीवी, हे तुझसी गोटी करावी. जवळी कहे भोगावी अलिंगावासी, ते याची रूपी करू म्हणिजे. तरी कोणे एके मुखेसी चावळीजे, आणि कौना खेव देजे तुझ लेखा नाही. म्हणून वारिया सवे धावणे, न ठके गगना खेव देणे. जळी केली खेळणे समुद्र केवते, या लागी जी देवा. येथीचे भय उपजतसे जीवा, म्हणून ये तुला लळा पाळावा जे पुरे हे आता. पै चराचर विनोदे पाहिजे, मग तेने सुखे घरी राहिजे. तैसे चतुर्भुज रूप तुझे तो विसावा आम्हा. आम्ही योग जात अभ्यासावे, तेने याची अनुभवा यावे. शास्त्रा ते ओलांडावे परिसिद्धांत तो हाची. आम्ही यजने किजती सकळ, परी तिये फळावी येण्याची फळे. तीर्थे होत सकळे याची लागी, आणि काही काही जे जे. दान पुण्य आम्ही कीजे, तया फळी फळ तुझे चतुर्भुज रूप. ऐसी तेथेची जीवा आवडी, म्हणून तेची देखावया लवड सवडी. वर्तत असे ते साकडी फेडीजे वेगी, अगा जीवाचे जाणते या. सकळ विश्व वसविते या, प्रसन्न होई पूजितया देवाची या देवा. कीर्तीनं गदीनं चक्रहस्त, मिच्छामि त्वं दृष्टमहं तथैव. तैनेव रूपेण चतुर्भुजेन, सहस्रबाहो भव विश्वमूर्ते. कैसे नीलोत्पला ते रावीव, आकाश ही रंगू लावित. तेजाची व्रोज दावित इंद्रनिळा, जैसा परिमळ जाहला मरगजा. का आनंदासी निघाली या भुजा, त्याचे जानवरी मकरध्वजा जोडली बरव. मस्तकी मुकुटा ते ठेविले, की मुकुटा मुकुट मस्तक झाले. शृंगारलेने लादले अंगाची निजया, इंद्रधनुष्याची आडणी. माझी मेघ गगन रंगी, तैसे आवरिले शारंग पाणी वैजंती येतिया. आता कौनिते उदार गदा, असुरा देत कैवल्य पदा. कैसे चक्रहन गोविंदा सौम्य जे मिरवे. किंबहुना स्वामी ते देखावया उत्कंठित पाप मी. म्हणून आता तुम्ही तैसे आहोवावे, हे विश्वरूपाचे सोहळे. भोगोनी निवाले जी डोळे, आता होता ती आंधळे कृष्णमूर्ती लागी. ते साकार कृष्ण रूपडे, वाचूनी पाहो नावडे. ते न देखता थोडे म्हणिता ती हे, आम्हा भोग मोक्षाची आठाई.
श्रीमूर्ती वाचुनी नाही, म्हणून तैसाची साकारू होई हे सावरी आता. श्री भगवान वाच, मया प्रसन्नेन तवार्जुनेदं रूपं परं दर्शिततात्मयोगात्. तेजोमयं विश्वमनन्तमाद्यं यन्मे त्वदनेन न दृष्टपूर्वम्. या अर्जुनाची या बोला, विश्वरूपा विस्मय जाहला. म्हणे ऐसा नाही देखिला धसाळ कोणी. कोण हे वस्तू पावला हासी, तया लाभाचा तोष न घेसी. मग भेने काय नेनो बोलसी हे काढू ऐसा. आम्ही सवियाचे जे प्रसन्न होणे, ते अंगची वरी म्हणे देणे. वाचोनी जीव सेवेचने कौनासी गा. ते हे तुझी चाडे, आजी जीवाचे चिदड वाडे. कामहू नियाये वडे रचले ध्यान, ऐसी काय नेनो तुझे आवडी. जाहली प्रसन्नता मुचे वेडी, म्हणून ओप्याची ही गुढी उभविली जगी. ते हे अपार अपार स्वरूप माझे परात्पर, येथून ते अवतार कृष्णाधिक. हे ज्ञान तेजाचे निखिळ, विश्वात्मक केवळ. अनंत हे अडळ आद्य सकळा. हे तुझ वाचुनी अर्जुना, पूर्वी श्रुत दृष्ट नाही आना. जे जोगे नवे साधना म्हणून या. न वेद यज्ञाध्ययनेर्न दानेर, न च क्रियाभिर्न तपोभिरुग्रहे. एवं रूप शक्यहं नृलोके, दृष्टं त्वदन्येन कुरु प्रवीर. याची सोय पातले, आणि वेदी मौनीची घेतले. याज्ञा की मागोते आले स्वर्गानिया. साधकी देखला यासू, म्हणून वळीला योगाभ्यासू. आणि अध्ययने सौरसू नाही इथ. सिगेची सत्कर्मे, धविन्नली संभ्रमे. तिही बहुतेकी श्रमे सत्यलोकू ठाकिला. तपी ऐश्वर्य देखिले, आणि उग्रपण उभयाचे सांडिले. एवं तपसाधनाचे ठेले अपरांतरे. ते हे तू अनायासे, विश्वरूप देखिले जैसे. ये मनुष्यलोकी तैसे न फवेची कौना. आजी ध्यान संपत्ती लागी, तुझी कुआथिला जगी. हे परम भाग्य अंगी विरेचीही नाही. माते व्यथा माच विमूढ भावो, दृष्ट्वा रूपं घोरमिद्रुममेदं. व्यापेतभिप्रीतमना पुनस्त्वं, तदेव मे रूपमिदं प्रपश्य. मनोनी विश्वरूप लाभे श्लाघ, येथीचे भय नेग नेग. हे वाचून अन्य चांग न म्हणी काही. आगा समुद्रामृताचा भरला, आणि अवसातवर पडा जाहला. मग कोणीही आती ओसंडीला बुडिजेल म्हणून. ना तरी सोनयाच्या डोंगरू, येसना न चले हाथोरू. ऐसे म्हणून अविरू कौने घडे. देवे चिंतामणी लेईचे, की हे ओझे म्हणून सांडिजे. कामधेनु दौडीजे न पोसवे म्हणून. चंद्रमा आलिया घरा, मने निघे करितासी उबारा. पडियासी पडितासी दिनकरा परतासर. तैसे ऐश्वर्य हे महातेज, आजी हाती आले आहे सहज. की येथ तुझ गजबज होवावे का. परीने नसीच गावडिया, काय कोपो आता धनंजया. आग सांडुनी छाया आलिंगितो सीमा. हे नवे जो मी साचे, येथ मन करून या काचे. प्रेम धरसी अवगणियेचे चतुर्भुज जे. तरी अजूनी वरी पार्था, सांडी सांडे हे व्यवस्था. ये विषय आस्था करेसी जने. हे रूप जरी घोर, विकृती आणि थोर. तरी कृत निश्चयाचे घर हेची करी. कुपन चित्तवृत्ती जैसी, रावूनी घाले ठेवया पासी. मग मुसोधेसी देहिसी आपण असे. का जात पक्षिया जवळा, जीव बैसोनी अविसाळा. पक्षिनी अंतराळा माझी जाय, नागा गाय चरे डोंगरी. परिचित्त बांधिले वत्से घरी, तैसे प्रेम इथची करी स्थानपती. एरेवरची लेनी चित्ते, बाह्य सख्य सुखा पुरते. भोगिजे का श्रीमूर्ती ते चतुर्भुज. परी पुडत पुडती पांडवा, हा एक बोलू न विसरावा. जे ये स्वरूप होनी सद्भावा निदावे निगी. हे कई नव्हतेचे देखिले,
म्हणून भय जे तुझ उपजले, ते सांडे येत संचले. असो दे प्रेम आता करू तुझी या सारिखे, असे म्हणितले विश्वतोमुखे. तरी मागील रूप सुखे निहाळी तू. संजय वाच इत्यार्जुनं वासुदेवस्य थोक्ता, स्वकं रूपं दर्शयामास भूयः. आश्वासयामास च भीतमेनं, भूत्वा पुनं सौम्य वपुर्महात्मा. ऐसे वाक्य बोलित खेवो, मागुता मनुष्य जाहला देवो. येना परी नवला हो आवळीचा ती. श्रीकृष्णाचे कैवल्य उघडे, वरी सर्वस्व विश्वरूप वडे. हाती दितले की नावडे अर्जुनासी, वस्तू घेऊन वाळीजे. जैसी रत्नासी तुषान ठेविजे, ना तरी कन्या पाहुनिया म्हणजे मना नये हे. तया विश्वरूपाये वडी दशा, करिता प्रीतीचा वाढू कैसा. शेल दिदलासी उपदेशा, किरटीसी देवी मांडोने भंगाराचा रवा. लेणे घडिले आपलिया सवा, मग नावडे जरी जीवा तरी आटीजे पुढती. तैसे शिष्याचे प्रीती जाहले, कृष्णत्व होते ते विश्वरूप केले. ते मना नईचे मग आणिले, कृष्णपय मागुते. हा ठाववरी शिष्यासी निकसी, सहा ते गुरु आहा ते कवणे देशी. परी निजे आवडे कैशी संजय म्हणे, मग विश्वव्यापोनी भवते. जे दिव्य तेज प्रगटले होते, तेची समावले मागुते कृष्णरूपी तये. जैसे तो पद हे आगवे, तौपदी समावे. अथवा त्रुमुकारू साठवे, बीजकणाचे जीवी. ना तरी स्वप्न संभ्रमो जैसा, गिळीचे इले जीवदशा. श्रीकृष्ण योग हा तैसा संवारिला तो. जैसी प्रभार पलिबिंबी, की जळद संपत्ती नभी. नाना भरते सिंदूर गर्भी रिगाले राया. हो का जे कृष्ण कृतीची मोडी, होती विश्वरूपटाची घडी. ते अर्जुनाची आवडी उकलून दाविली, तो परिमाना रंगू. तेने देखिले सविया चांगू, तेथ ग्राहकीचे नवची लागू. म्हणून घडी केली पुढती, तैसे वाढीचे बहुवसपणे. रूपे विश्व जिंतिले जेणे, तो सौम्य कोडी सवाने साकार झाले. किंबहुना अनंते धरिले धाकुटपण मागुते. परी यश्वासिले पार्था ते बेहालियासी. जो स्वप्ने स्वर्गा गेला, तो अवसात जैसा चेईला. तैसा विस्मय झाला किरटीसी, ना तरी गुरु कृपे सवे. ओसरली या प्रपंच ज्ञान आगवे, स्फुरे तत्वतेची पांडवे श्रीमूर्ती देखली. तया पांडवा ऐसी चित्ती, आड विश्वरूपाची जाणविका होती. ते फिटोनी गेले परोती, हे भले जाहले. काय काळा ते जिनोनी आला, की महावातू मांगा सांडिला. आपुलिया बाही उतरला सातही सिंधू. ऐसा संतोष बहु चित्ते, गेजता असे पंडुसुते. विश्वरूपा पाटी कृष्णा ते देखोनिया. मग सूर्याची अस्तमानी, मागुती तारा उगवला गगनी. तैसा देखो लागला ओणी लोकासहित. पावे तवतेची कुरुक्षेत्र, तैसेची देखे दोही भागी गोत्र. वीर वर्षता ते शशास्त्र संगटावरी. तया बाणाची मांडवा तू, तैसाची रथू देखे निवांतू. दुरे बैसला लक्ष्मीकांतू आपण तळी. अर्जुन वाच दृष्टवेदं मनुष्यं रूपं, तव सौम्य जनार्दन. इदानीमस्मि संवृत्त, सचेता प्रकृतीं गतः. मग मागील जैसे तैसे, तेने देखिले वीरविलासे. मग म्हणे जे आलो ऐसे झाले आता. बुद्धी ते सांडोनी ज्ञान, बेने वळघले रान. अहंकारेसी मन देशदडी जाहले. इंद्रिय प्रवृत्ती भुलली, वाचा प्राणा चुकली. ऐसे आपापरी होत झाले शरीर ग्रामी. ते आगवीची मागुती, जिवंत भेटिली प्रकृती. आता जाणणे श्रीमूर्ती झाले या. ऐसे सुख जीवी घेतले, मग श्रीकृष्णा ते म्हणितिले. मिया तुमचे रूप देखिले मानुष हे. हे रूप दाखवेनी देवराया, की मज आपल्या चुकलिया. बुझावोनी तवा माया स्तनपान दिदले. जी विश्वरूपाची या सागरी, होतो तरंगमवीत वावेवरी. तो ये निज मूर्तीच्या तीरी निघालो आता. ऐके द्वारकापूर सुवाडा, मज सुखती याची जाडा.
जे भेटी नव्हे बोवडा मेघाचा केला. जी सेवियाची तृष्णा फुटला, तया मज अमृत सिंधू हा भेटला. आता जिनियाचा झाला भरोसा मज, माझी हृदय रंगणी. होता हे हरित खलताची लावणी, सुखेसी बुझावणी झाली मज. श्री भगवान वाच, सदुर्दर्शमिदं रूपं दृष्टवानसि यन्मम, तेवाप्यस्य रूपस्य नित्यं दर्शनकाङ्क्षिणः. यया पार्थाची आबोला सवे, हे काय म्हणितले देवे, तुवा प्रेम ठेवून यावे विश्वरूपी की. मग ये त्रिमूर्ती भेटावे साडी आयती, ते शिकवण सुभद्रापती विसरलासी पा. अगा आंधळिया अर्जुना, आता आलिया मेरू होय साना. ऐसा आथी मना चुकीचा भाऊ, तरी विश्वात्म करू पडे. जे दाविले आम्ही तुझ पुढे, ते शंभू ही परी न जोडे तपे करिता. आणि अष्टांगादी संकटी, योगी शिनताती किरटी. परी अवसरू नाही भेटी जयाचे, ते विश्वरूप एका वेळे. कैसोनी देखो आळुमाळ, ऐसे स्मरता काळ जातसी देवो. आशेची अंजुळी ठेवणी हृदयाची निडळी, चातक निराळी लागले जैसे. तैसे उत्कंठा निर्भर होऊन या सुरवर, धोकीत आठवी पहार भेटी जयाची. परी विश्वरूपा सारखे, स्वप्न ही कोणी न देखे. ते प्रत्यक्ष तुवा सुखे देखिले हे. नाहं वेदैर्न तपसा न दानेन न तेजया, शक्य एवं विदो दृष्टं दृष्टवानासि मां यथा. पै उपायासी वाटा न वाहती येथ सुबटा, साही सहितो हटा वाहलिया वेदी. मज विश्वरूपाची मोहरा, चालावया धनुर्धरा. तपाची ही संबरा नवेची लागू, आणि अनादिकीर कानडे. मी यज्ञ ही तैसा न सापडे, जैसे निकासुरवाडे देखिले तुवा. तैसा मी एकची परी, आतुडे गा उधारी. जरी भक्ती येऊनी वरी चित्ता ते गा. भक्त्या त्वनन्यया शक्य अहमेवं विधिर्जुन, ज्ञातुं दृष्टं च तत्त्वेन प्रविष्टं च परन्तप. परी तेची भक्ती ऐसी, पर्जन्याची सुटिका जैसी. दारा वाचून अनारसी गतीची नेणे, हा सकळ जळ संपत्ती. घेऊनी समुद्रा ते गिवसिती, गंगा जैसी अनन्य गती मिळालीची मिळे. तैसी सर्व भाव संभवे, न धरत प्रेम एकसरे. मज माझे संचरे मीची होनी, आणि तेवीची मी ऐसा. धाडिये माझारी सरिसा, शिराब्दीज का जैसा शिराचाची. तैसे मज लागुनी मुंगीवरी, किंबहुना चराचरी. भजनासी का दुसरी परीची नाही, तपाची क्षणासवे. एवं विध मी जाणावे, जाणितला तरी स्वभावे दृष्ट होय. मग इंधनी अग्नी उद्देपे, आणि इंधन हे भाष्य आरोपे. ते अग्नीची होणी आरोपे मूर्त जेवी, का उदय नकी जे तेजाकारे. तो गगनची होणी असे अंधारे, मग उदयिल्या एकसरे प्रकाश होई. तैसा माझे साक्षात्कारी, सरे अहंकाराची वारी. अहंकार लोपी अवधारी द्वैत्य जाय, मग मी तो हे आगवे. एकमीची आथी स्वभावे, किंबहुना सामावे समरसे तो. मत्कर्म कुन्मत परमो, मद्भक्त संगवर्जितः. नैर्वैर सर्वभूतेषु यस मामेति पांडव. हरि ओम तत्सदिति. श्रीमद्भगवद्गीता उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे विश्वरूपदर्शन योगो नाम एकादशोऽध्यायः. जो मजची एक लागी, कर्मे वाहतसे अंगी. जया मजची वाचोने जगी गोमटे नाही. दृष्टादृष्ट सकळ, जयाचे मीची केवळ. जेने जिनावयाचे फळ मजची नाम ठेविले. मग भूते हे भाष विसरला, जे दिठी मीचे आहे सुदला. म्हणून नैर्वैर जाहला सर्वत्र भजे. ऐसा जो भक्तु होय, तयाचे त्रिधाकुक जे हे जाय. ते मीच होनी ठाय पांडवागा. ऐसे जगदूर दोदले, तेने करुणार सरसाळे. संजय म्हणे बोलिले श्रीकृष्ण देवी, यावरी तो पंडकुमरू. जाहला आनंद संपदा थोरू, आणि कृष्ण चरण चतुरू एक तो जगी. तेने देवाची अधुन्नी ही मूर्ती,
निकया न्याहाळिल्या चित्ती तव विश्वरूप पाहुनी कृष्णकृती देखिला लाभो परितयाची जाणवे मानून की जेची देवे जे व्यापकाहुनी नव्हे एक देशो हेची समर्थावया लागी एक दोन चांगी उपपत्ती शांगी दाविता झाला ती आई कोणी सुभद्रा कांतू चित्ती आहे म्हणतू वरी तोय बर्वे दोन्ही आतू ते पुढती असो ऐसा आलोचू करुणी जीवी आता पुसती ओज बरवी आदेरी लते परिसावी पुढे कथा प्रांजळ ओवी प्रबद्धे गोष्टी सांगिजेल विनोदे ते परिसा आनंदे ज्ञानदेव म्हणे भरोनी सद्भावाची अंजुळी मिया ओविया फुले मोकळी अर्पिली अग्नियुगली विश्वरूपाच्या इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थ दीपिकायां एकादशोऽध्यायः।